स्टॉप झाला. कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी आता न्याय वागणूक देईल. मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणले जाईल किंवा ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. देखिए, इस बार तो बहुत स्पष्ट है कि शरद पवार का इस घटनाक्रम बिल्कुल शरद पवार का कोई भी समर्थन इस घटनाक्रम को नहीं है. पहले भी उन्होंने साथ किया था. पिछले 4 दिनों से बहुत चर्चाएं चली है. मौके पर बातचीत की है देवेंद्र फडणवीस और शरद पवार ने लोग की तरफ बात की है. चंद्रकांत सरकार में शामिल हो रहे हैं. नाम बहुत बड़ी, हम कह सकते हैं बहुत ही बड़ा एक तरह से मी छगन चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडे आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्प्रभपणे तसेच कुणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी छगन चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणले जाईल
किंवा ज्ञात होईल अशी कोणतीही बाब जैसा कहते हैं कि दूर तक छाती पहले सबको अपने मंत्री म्हणून दूसरे विषय को लेकर माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल यहाँ राज्य ते खेरीज करू में आज देख रहे हैं एरवी मी कोणत्याही व्यक्तीला व्यक्ती किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. मी दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील विश्वासाची शपथ घेतो. कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा, खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी दिलीप दत्तात्रय वळसे पाटील ईश्वर साक्षी शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणले जाईल किंवा ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
श्री हसन मियालाल मुशर्रफ मंत्री। मी हसन सकीनाबी मियालाल मुशर्रफ अल्लाह साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्धपणे पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पृहपणे तसे कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन। मी हसन सकीनाबी मियालाल मुशर्रफ अल्लाह साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खिरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही। श्री धनंजय पंडितराव मुंडे मंत्री। मी धनंजय पंडितराव मुंडे गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्प्रहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन। मी धनंजय पंडितराव मुंडे गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणले जाईल किंवा ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा राज्यात मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे
पार पाडेल. आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेचे लोकांना मी निर्भयपणा आदिती वरदा सुनील तटकरे. मी आदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची सर्व तऱ्हेच्या लोकांना मी आदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे
अप्रत्यक्षपणे कळवणार मी या अप्रत्यक्षपणे कळवणार नाही व त्यांच्याकडे उघड करणार नाही. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री पाटील ईश्वर महाराष्ट्र राज्याचा म्हणून माझ्या विचारात आणले कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व
आताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहत होतो. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झालाय आणि हा भूकंप राष्ट्रवादीत सुद्धा झालाय. राष्ट्रवादीच्या अनेक बड्या नेत्यांनी भाजप सोबत जाऊन मोठा धक्का दिलेला आहे. आताच्या घडीची मोठी बातमी समोर आलेली आहे आणि या सगळ्यावर अधिक माहिती देण्यासाठी माझ्या सोबत आहेत आमचे सावंतवाडी करस्पॉन्डंट विनायक गावस. विनायक, आपण पाहतोय पहाटेच्या शपथविधीनंतर आता दुपारचा शपथविधी, मंत्रिमंडळ विस्तार केव्हा होणार या प्रश्नांना कुठेतरी फाटा देत आता राष्ट्रवादीच्या सगळ्या नेत्यांना एकत्र घेऊन मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. कोणाला कुठलं मंत्रिपद देणार याची सुद्धा उत्सुकता आहे. मात्र हे का आणि कशासाठी आणि हे कसं घडलं या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. काय सांगशील एकंदरीत या सगळ्याबद्दल? नक्कीच मला आठवतं गेल्या वर्षी आपण इथेच होतो. विधानसभा अध्यक्ष पदाची निवड होणार होती आणि त्याच्या आधी 30 जूनला नवं सरकार शिंदेंचं आलं होतं. आज जुलैची 2 तारीख आहे आणि आता आपणही इथेच आहोत आणि नवं सरकार पण म्हणजे सरकार म्हणण्यापेक्षा अजित पवार शिंदे फडणवीसांच्या सरकारमध्ये आपल्या आमदारांसह दाखल झालेले आहेत. साधारणतः 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ ही आता घेतलेली आहे. ती मंत्रिपदं कोणती असतील त्याचा जो विस्तार आहे तोही या आठवड्यात होणार असं समजत होतं, कारण जे अधिवेशन आहे ते लवकरच आता लागणार आहे आणि त्याच्यामुळे भाजप आणि शिवसेनेतले काही मंत्री राज्यमंत्री होणार होते. पण अचानक जसं तू म्हटलंस की शरद पवारांनी म्हणजे ज्यावेळी अजित पवारांनी मागचं बंड केलं होतं आणि त्यावेळी पहाटेला सगळ्यांची झोपमोड अजित पवारांनी केली होती. आता दुपारची झोपमोड केली आहे. रविवारचा दिवस आहे त्याच्यामुळे सगळे झोपेतच आहेत आणि अजित पवार धक्का देऊन गेलेले आहेत. आपल्या बरोबर जवळजवळ 30 आमदार असल्याचा दावा राष्ट्रवादीचे बडे नेते करत आहेत. आपल्याला ते पाहायला मिळतं. यात महत्वाचं म्हणजे अजित पवारांबरोबर छगन भुजबळ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, हसन मुश्रीफ आहेत आणि सगळे अदिती तटकरे असतील, दिलीप बनसोडे असतील, अनिल पाटील असतील, ही सगळीच मंडळी आहेत. पण यात धनंजय मुंडे आहेत. धनंजय मुंडे हे अजित पवारांचे एक समर्थकच आहेत. ते मागच्या वेळी पण नॉट रिचेबल होते, त्यांच्यासोबत होते. पण आपण पाहिलं तर छगन भुजबळ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील, हे शरद पवारांना मानणारा एक वर्ग आहे. बरोबर विनायक, ते कुठले कुठले नेते आहेत जे आता फडणवीस सरकार बरोबर आहे, शिंदे सरकार बरोबर आहेत ते पाहूयात. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. छगन भुजबळ राष्ट्रवादीतलं मोठं नाव, त्याचबरोबर शरद पवार यांचे जवळीक आणि त्याचबरोबर दिलीप वळसे पाटील हे खरं तर मोठं नाव आहे आणि मोठा धक्का या निमित्तानं पुन्हा एकदा अजित पवारांबद्दल बोललं जात होतं की ते भाजपात जाणार होते. मात्र दिलीप वळसे पाटील इतकी एकनिष्ठ होते, निष्ठावंत होते शरद पवारांचे, मात्र त्यांचं जाणं हा मोठा धक्का देणार आहे. दुसरं नाव म्हणजे हसन मुश्रीफ यांचं. धनंजय मुंडे, धर्मराव अत्राम, अदिती तटकरे, संजय बनसोडे आणि अनिल पाटील अशा 9 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. विनायक, या सगळ्या नावाबद्दल कसं विश्लेषण करशील? नक्कीच जे पहिलं तू नाव घेतलं ते छगन भुजबळांची सुरुवात शिवसेनेतनं झाली, शिवसेनेतनं ते राष्ट्रवादी झाले आणि आज आपण पाहतोय की भाजप आणि शिवसेनेचं जे सरकार मागच्या वर्षी स्थापन झालं त्याच्याबरोबर छगन भुजबळ जात आहेत. दुसरं नाव महत्वाचं म्हणजे दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे स्वीय सहाय्यक होते, एकदम जवळचे असणारे ते होते. मागच्या सरकारमध्ये स्वतः ते गृहमंत्री राहिलेले होते आणि असं एक मोठं नाव, मोठं व्यक्तिमत्व आपण पाहतोय आज त्यांच्यासोबत जात आहेत. हसन मुश्रीफ असतील, कोल्हापूरमध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे, खूप मोठं वर्चस्व आहे. अगदी अदिती तटकरे ज्या आपल्याच रायगड जिल्ह्याच्या आहेत आणि हे सगळं पाहता आता एक गोष्ट होणार आहे, हे आमदार किती आले तेही काही वेळा स्पष्ट होईल. आपण 9 मंत्री पाहिले, पण महत्वाचा विषय आता खासदारांचा आहे, कारण लोकसभा पण जवळ येते. अदिती तटकरे ज्या अर्थी अजित पवारांबरोबर आहे त्या अर्थी सुनील तटकरे असणारच, यात कोणतीही शंका नाही. राष्ट्रवादीचे किती खासदार आता या अजित पवारांसोबत जातात हेही पाहावं लागेल. आणि विशेष म्हणजे विधानसभेचे उपाध्यक्ष मागच्या शिंदेंच्या काळात ज्यांनी जे आमदार निलंबित होण्यासाठी पत्र दिलं होतं किंवा जे काही गोष्टी झाल्या होत्या ते नरहरी झिरवाळच आज सोबत आहेत आणि ते पाठिंबा देतात. स्वतः गटनेते अजित पवारच आहेत. आज महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा दिवस आहे की भाजप आणि शिवसेनेनं समोरचा विरोधी पक्ष नेताच फोडला. बरोबर, म्हणजे एक महाराष्ट्राच्या राजकारणातली एक खूप मोठी घटना ही मानावी लागेल. आणि दुपारच्या वेळेला हा झालेला शपथविधी आहे आणि आत्ताच्या घडीला 2 उपमुख्यमंत्री आपल्याला दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस पण आहेत आणि अजित पवार आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच कायम आहेत. कदाचित
देवेंद्र फडणवीस हे केंद्र सरकारमध्ये किंवा केंद्राची जबाबदारी त्यांच्यावर देण्याची शक्यता आहे, कारण 2024ला भाजपचं जे मिशन आहे ते भाजपला सक्सेस करायचं आहे. महाराष्ट्रात BRS पक्ष जे पाय रोवतोय आणि राष्ट्रवादीला जो धोका निर्माण होत होता, या पार्श्वभूमीवर अजित पवार आज तिथे गेलेत. एक यात सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं, जे आपले देवेंद्र फडणवीस यांनी एका चॅनलला मुलाखत देताना त्यांनी म्हटलं होतं की शरद पवार सुद्धा स्वतः एक काळी भाजप सोबत आले होते. म्हणजे जे पुलोदचं सरकार तेव्हाचं जनता दल होतं ते पण भाजप सोबत आलेले, 40 आमदारच त्यांनी आणलेले. ते जर जे शरद पवारांनी केलं ती जर युद्धनीती असेल किंवा चाणक्य नीती असेल, आणि जर शिंदेनी केलं तर त्यात वेगळं काय, असा तो त्यांचा मुद्दा होता. आणि त्यालाच उत्तर देताना शरद पवारांनी म्हटलं होतं की माझ्या गुगलीवर फडणवीस क्लीन बोल्ड झाले होते. आज अजित पवारांनी सिक्सर मारलेला आहे. विनायक, तू आता जे बोललायस की क्लीन बोल्ड सिक्सर, त्याच्यावर नारायण राणेंची एक हटके प्रतिक्रिया आलेली आहे. त्याचा ते पाहूया, ते ट्विट काय नेमकं आहे. नारायण राणेंनी या सगळ्यावर एक ट्विट केलंय आणि अगदी आपल्या नेहमीच्या हटके स्टाईलने जे ते प्रतिक्रिया देत आहेत किंवा ते आपलं वक्तव्य करतायत, तशीच त्यांची हटके स्टाईल आता सुद्धा पाहायला मिळाली. ते असं म्हणतात, शरद पवारांच्या गुगलीवर सिक्सर, देवेंद्र फडणवीस यांच्या यॉर्करवर राष्ट्रवादीचा त्रिफळा उडाला, उद्धव ठाकरे हिट विकेट आणि संजय राऊत स्वतःच्या पायात अडकून पडून रन आउट. देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन. विनायक, तो आता जे बोलत होतास अगदी तशाच काहीच त्यांनी ट्विट केलेलं आहे. विनायक, नक्कीच नारायण राणे हे आपल्या राज्यातले एक मोठे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. आणि मागच्या सरकारच्या काळात सुद्धा मला आठवतं ज्यावेळी सावंतवाडीत सुद्धा नारायण राणे आलेले, त्यावेळी आम्ही त्यांना विचारलेलं की सरकार कधी पडणार आहे, आणि त्यावेळी त्यांनी सांगितलेलं की 2 महिन्यात तुम्हाला दिसेल, आणि 2 महिन्यानंतर सरकार पडलं होतं. किंवा याआधी सुद्धा नारायण राणेंच्या बाबतीत सरकार पाडणं म्हणजे नारायण राणेंची PhD सरकार पाडण्यात झालेली असेल. आणि त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीनं आज ट्विट केलं या सगळ्या नेत्यांबद्दल, पण महत्वाचं म्हणायचं झालं तर खूप मोठा धक्का हा शरद पवारांना पुन्हा एकदा बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि बऱ्यापैकी आमदार हे अजित पवारांसोबत गेलेत. मध्यंतरी राष्ट्रवादीचा जो एक कार्यक्रम होता त्याच्यात अजित पवार थोडेसे नाराज दिसत होते, नाराज असल्याचं बोललं जात होतं. आपण मागच्याच एक साधारण 15-20 दिवस झाले असतील राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी शरद पवार सोडत होते, आणि त्यावेळी जे काही नाट्य झालं होतं तेही संपूर्ण राज्याने पाहिलं. अजित पवार ज्या पद्धतीनं तिथे वावरत होते तेही आपण पाहिलं होतं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा शरद पवार अध्यक्षपदावर आले आणि 2 कार्याध्यक्ष नेमले. त्यातल्या एक होते ते म्हणजे प्रफुल्ल पटेल, आणि दुसऱ्या होत्या त्या शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे. हे 2 कार्याध्यक्ष नेमल्यानंतर खऱ्या अर्थानं कुठेतरी कुरबूर जी आहे राष्ट्रवादीत ती सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. आणि मागच्याच कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी स्पष्टपणेच बोलून दाखवलं होतं की जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष होऊन आता 5 वर्ष 1 महिना पूर्ण झालाय. आतापर्यंतचे राष्ट्रवादीचे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांच्या सगळ्यांचाच कार्यकाळ, त्यांची आकडेवारी घेऊन अजित पवार बोलत होते. आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्या विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदामधनं आपल्याला मुक्त करा आणि आपल्याला पक्षाची जबाबदारी द्या, असं थेट ते भर व्यासपीठावरनं बोलले होते. आणि तेव्हाच कुठेतरी जाणवत होतं की अजित पवारांच्या मनात काहीतरी सलतंय, कारण या नेत्याला आतापर्यंत मुख्यमंत्रीपद हुलकावणी देत होतं, उपमुख्यमंत्रीपद त्यांच्यासोबत आजपर्यंत कायम राहिले. माझ्या मते आता अजित पवार हे 3ऱ्यांदा किंवा 5व्यांदा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ बरोबर, पहाटेचाही शपथविधी त्यात आहेच. आणि त्यामुळे अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदासाठी म्हणजे अगदी आमच्या इथले स्थानिक आमदार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सुद्धा अजित पवारांना आवाहन केलं होतं की तुम्ही आमच्यासोबत या. आणि आज तो दिवस आपण पाहतोय की अगदी अजित पवार असतील त्यांच्या सगळ्या समर्थक आमदारांसह शिंदे फडणवीसांच्या सरकारमध्ये गेलेत. आता खरा जो महत्वाचा राजकारण आहे किंवा महत्वाचा मुद्दा जो होणार आहे तो हाच होणार आहे की 50 खोके एकदम ओके हे आपण जे काही वर्षभर ऐकतोय, तर आता जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, जे राष्ट्रवादीचे शरद पवारांबरोबर राहिलेले पदाधिकारी आहेत, ते आता 50 खोके म्हणणार आहेत की 100 खोके म्हणणार आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. हे पाहत असताना सुद्धा ज्या कारणाला लागून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 आमदार म्हणजे 50 आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, त्याला कारणच अजित पवार होते. आज तेच अजित पवार एकनाथ शिंदे बरोबर आहे. येणाऱ्या काळात हे 3ही नेते फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आता सुखाचा संसार कसा करणार आणि मागच्या 4-5 वर्षात जे काही सांगतायत लोकांना
ते आता कसं पटवून देणार बरोबर. की फक्त आपल्या राजकीय स्वार्थासाठी, आपली पोळी भाजून घेण्यासाठी ही बंड असतील किंवा आता विरोधी पक्षात शिल्लक राहिलेला नाहीये. स्वतः विरोधी पक्ष नेते जेव्हा भाजप आणि शिवसेनेसोबत जातात त्यावेळी आता सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस होणार आहे बरोबर. आणि काँग्रेसचा आता विरोधी पक्ष नेता होणार आहे आणि काँग्रेसमधलं जे काही आलबेल आहे सगळं, किंवा आपण आधी पाहिलं की नाना पटोले असतील किंवा त्यांचे अनेक नेते असतील, त्यांच्याच मध्ये धुसफूस आहे. नाना पटोलेंनी मागच्या वेळी जर विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर शिंदेचं सरकारच बसलं नसतं आणि आज आपण पाहतोय. त्यामुळे काँग्रेसमध्येही धुसफूस आहे. कदाचित काँग्रेसचाही एक गट असाच येईल बरोबर. आणि एक मोठं सरकार म्हणजे 4 पक्षांचं सरकार, मग त्याला विरोधी पक्षच नाही असं एखादं सरकार आपल्याला विनायक, पाहायला गेल्या मिळेल. वर्षभरापासून आपण पाहतोय राजकारण स्थिर नाहीच आहे महाराष्ट्राचं. बरोबर. म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरेंनी बाजी मारली होती आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. बरोबर. वाटलंही नव्हतं की मुख्यमंत्री ते होतील स्वतः. तो पिरियड गेला, त्यानंतर आपण पाहिलं की धुसफूस सुरूच होत्या, टीका टिप्पणी होत होते, आरोप होत होते, भ्रष्टाचाराचे होते, अगदी महिलांसंदर्भातले सुद्धा अन्याय केलेले किंवा त्यांच्यावरचे असे बरेच आरोप ह्या मंत्र्यांवर केलेले होते. आता तेच मंत्री या सरकारमध्ये सुद्धा आहे. त्यातलं महत्वाचं नाव म्हणजे धनंजय मुंडे यांचं सुद्धा आलं. त्यानंतर आपण पाहिलं की पुन्हा शिंदेंनी बंड केलं, ते फडणवीसांबरोबर गेले, शिंदे मुख्यमंत्री झाले आणि दुसरीकडे पुन्हा देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री. तो एक झटका पाहायला मिळाला. बरेच दिवसांपासून अशा चर्चा होते की अजित पवार भाजपसोबत जाणार आहेत. कधी जाणार आहेत माहिती नव्हतं. अगदी हे सुद्धा झालेलं होतं की जवळपास सगळं फायनल झालेलं होतं, मात्र नवीन गुगली टाकली. त्यानंतर शरद पवारांनी आपण अध्यक्षपद सोडतो म्हणून सांगितलं, ती एक नवीन गुगली टाकली. हेच घडत असताना पुन्हा एकदा खऱ्याच अशाच पद्धतीनं कार्याध्यक्ष पदाची सुद्धा नेमणूक करण्यात आली. तिथं सुप्रिया सुळे या सगळ्याच्या गोष्टी घडल्या. मात्र आत्ताच अजित पवारांनी हे बंड का केलं असावं, याची नेमकी कारणं काय असतील? नक्कीच एक मोठी बातमी पण येते की 35 आमदार अजित पवारांसोबत आहेत आणि त्यांची पत्रकार परिषद पण आता लगेच सुरू होणार आहे, ती आपण पाहणार आहोत. जो 54 आमदारांपैकी 35 आमदार हे अजित पवारांसोबत आहे आणि जो काही नियम आहे, कायदा आहे, तो शिंदेनी एक अभ्यास केलाय आणि गृहपाठ अजित पवारांकडे दिलाय आणि शिंदेच्याच त्या गृहपाठावर अजित पवारांची पुढची परीक्षा आता सोपी होणार आहे. त्याच्यामुळे जसं तू म्हटलंस की भ्रष्टाचाराचे आरोप असणारे किंवा विविध महिलांच्या बाबतीतले आरोप असणारे हे सगळे नेते मंडळी आता आपल्याला एकाच सरकारमध्ये, एकाच शेजारी शेजारी एकामेकांच्या बाजूला मांडीला मांडी लावून दिसणार आहेत. त्यामुळे नक्की 5 वर्षाचा जर मागचा विचार केला तर 2019 ते 2024 पर्यंतचा हा काळ संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्षात राहील. शरद पवारांची पण पत्रकार परिषद आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. पण या 5 वर्षातलं हे 14 सरकार आपल्याला म्हणावं लागेल, कारण पहिला पहाटेचा जो प्रयोग होता 2 दिवसाचं, म्हणजे सगळ्यात कमी कालावधीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ठरले होते आणि त्याच्यानंतर तू जसं म्हटलं की उद्धव ठाकरेंचं नाव सुद्धा नव्हतं किंवा ते आमदार सुद्धा नव्हते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. महाविकास आघाडीनं 2.5 वर्ष सत्ता उपभोगली. नंतरच्या काळात आता शिंदेचं 1 वर्ष पूर्ण झालं. शिंदे फडणवीसांची ही जोडी आली आणि त्यांचे सगळे नेते मंडळी 50 आमदार आणि भाजपचे आमदार यांचं सरकार होतं आणि या सरकारला आता अजित पवारांची साथ मिळाली. अजित पवारांसारखा एक नेता हा सेना भाजप सोबत गेला. अजित पवार जे प्रशासकीय काम पाहतात किंवा त्यांचा काम करण्याचा अनुभव आहे एक मंत्री म्हणून, तो खूप मोठा आहे, दांडगा आहे आणि एक वजनदार मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आजवर अजित पवारांनी सुद्धा अनेक वेळा पक्षांतर्गत बंड केलीत. या आधी सुद्धा 2 वेळा असाच प्रयोग झाला, पण दोनही वेळा अजित पवारांनी पुन्हा एकदा काकांनी सांगितल्यानंतर पुन्हा पक्षात गेले. आता 3री वेळ आहे माझ्या माहितीप्रमाणे. आता अजित पवार काकांचं ऐकणार का? कारण मागच्या वेळी जे आपण पाहिलं की अजित पवार गेलेले, सगळं झालेलं, शपथविधी झालेला आणि एक फोन आला किंवा सुप्रिया सुळे ज्या सांगतात की जरी किती हेवेदावे असले, कितीही मतभेद असले, तरी ज्यावेळी पवार कुटुंबीय एका टेबलावर येतं त्यावेळी हे सगळे मतभेद मिटले जातात आणि पुन्हा एकदा जसं होतं तसं सगळं होतं. त्यामुळे आता पण हे होणार का? कारण आता तर शपथ घेतली आहे, मागच्या वेळी घेतली होती आणि आता जरी अजित पवार पुन्हा गेले तरी मोठासा फरक पडेल या सरकारवर असंही नाहीये, कारण सरकार स्थिर आहे, सगळ्याच गोष्टी आहेत आणि मुळात उपाध्यक्ष जे उपसभापती आहेत विधानसभेचे ते सुद्धा आता या गटासोबत आहेत आणि त्यांचाही पाठिंबा आहे. त्याच्यामुळे आता विरोधकच कोणी शिल्लक राहिलेले नाही आहेत. अगदी काही महिने या सरकारचे शिल्लक आहेत.
विधानसभा लोकसभा या सगळ्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कदाचित हा कार्यक्रम केलेला असेल किंवा याला अन्यही काही गोष्टी असतील. कारण देवेंद्र फडणवीसांनी मागे काढलेले काही पेनड्राईव्ह असतील, बरोबर. काही फाईल्स असतील किंवा ज्या पद्धतीनं मधल्या काळात ज्या घडामोडी घडल्या किंवा आता राहुल कनाल सारखा आदित्य ठाकरेंचा राईट हँड जेव्हा शिंदेसोबत येतो त्यावेळी नक्कीच कुठेतरी काहीतरी घडतंय, काहीतरी त्याच्यामध्ये काळबेरा आहे हे म्हणावं लागेल. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे आजचा हा शपथविधी कोणाला अपेक्षितही नव्हता. अगदी कदाचित भाजपच्या आणि शिवसेनेच्या आमदारांनाही अपेक्षित नसेल, कारण ते डोळे लावून बसलेले कधी शपथविधी होतोय, दुसऱ्या टप्प्यातला वर्ष गेलं होतं, आस लावून बसलेले राज्यमंत्री आणि मंत्रिपदासाठी. आणि अशातच राष्ट्रवादीचे 35 आमदार अजित पवार घेऊन येत आहेत आणि त्याच्यातले 9 मंत्री शपथ घेत आहेत. त्याच्यामुळे आता जे बाशिंग लावून थांबलेले शिवसेनेचे आणि भाजपचे आमदार आहेत ते आता काय करणार, त्यांचं काय होणार, हाही खूप मोठा प्रश्न असणार. आणि बहुमतापेक्षा बराचसा मोठा आकडा या तिघांच्या सरकारनं आता पार केलाय. कदाचित युती सरकारचं आता महायुती सरकार झालेलं असेल आणि राष्ट्रवादी एक त्याच्यात ऍड झाली असेल. ज्या 14 आमदारांचं प्रकरण निलंबनाचं प्रकरण प्रलंबित आहे, विधानसभा अध्यक्षांकडे आहे, कदाचित तसंच पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या जो आता शरद पवारांचा गट आहे त्यांच्याकडनं अजित पवारांच्या गटाला पण केलं जाऊ शकतं. पण मी म्हटलं जसं शिंदेचा गृहपाठ समोर असल्यामुळं अजित पवारांनाही परीक्षा सोपी जाणार आहे. अजित पवार त्या पद्धतीनं त्या गोष्टी त्यांनी केल्या असतील. आता पक्षावर अजित पवार दावा करणार का जसा शिंदेनी केला, आणि आपल्याला 2 राष्ट्रवादी आपल्या राज्यात दिसणार का, हे त्याच बघावं लागेल. मुद्द्याकडे मी येणार होती. तू जसं म्हटलेस की ज्या पद्धतीनं आपण शिवसेनेत 2 गट झालेले पाहायला मिळाले, तशाच पद्धतीनं आता राष्ट्रवादीत सुद्धा 2 गट होणार आहेत का, आणि जर झाले तर हे नेते मंडळी किंवा जे कोणी असेल ते कशा पद्धतीनं करणार. कारण बघितलं तर शरद पवारांनी पक्षाची सुरुवात केलेली, पक्षाची स्थापना त्यांनी स्वतः केलेली आणि त्यानंतर त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले, नेते घडवले, अनेकांना सत्तेत आणलं, स्वतः त्यांनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली. खरं तर शिवसेनेचं पूर्णपणे गणित वेगळं आहे किंवा राजकारण वेगळं आहे हे आपण पाहणारच आहोत. मात्र आता शिवसेना म्हणजे ठाकरे गटाचे प्रवक्ते जयेंद्र परुळेकर हे जोडले गेले आहेत आपल्यासोबत. या संदर्भात अधिक विश्लेषण करण्यासाठी ते आपल्यासोबत आता जोडले गेले. मी त्यांच्याकडे थेट जाते. परुळेकर साहेब, पाहतोय आपण राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झालाय. शिंदेनंतर आता अजित पवारांनी बंड केलंय आणि ते आता भाजपमध्ये गेलेत. खरं तर एकीकडे जे शिंदेचं बंड झालेलं होतं ते याच कारणासाठी होतं की अजित पवार यांना पूर्णपणे टार्गेट करण्यात आलेलं होतं. म्हणून आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी आम्ही जे आहोत ते आता भाजप बरोबर जातोय, जी खरी युती आहे त्यांच्या बरोबर जातोय. मात्र आपण इकडे बघतोय तर आता अजित पवार या सरकारमध्ये जाऊन मिळालेले आहेत. कसं बघता या सगळ्या घडामोडींकडे? सर, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. सर, आपला आवाज अजूनही आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. काही टेक्निकल इश्यूमुळे हा आवाज आमच्यापर्यंत येत नाहीये. आता येतोय? हा, बोला सर. हॅलो, बोला सर. तर मुळात हे जे काय महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही गेल्या आपल्याला 2-3 वर्षात पूर्णपणे बदललेली दिसलेली आहे. आणि वारंवार अशी बंड उठाव, त्याला फार काहीतरी दिव्यत्व लावण्यात येतं. तर गेल्या 28 जूनला हे असंच बंड झालं आणि शिवसेना फोडण्यात आली आणि आता पाळी राष्ट्रवादी. हा एकंदरीत महाराष्ट्राचा जो उज्ज्वल राजकीय इतिहास होता 1960 पासून आजतागायत, त्याला हा खरोखर कलंक आहे. तर हे कोण करतंय? ज्याला अदृश्य शक्ती, अदृश्य हात, महाशक्ती म्हटलेलं आहे, ते दिल्लीत बसलेले भाजपचे जे दिल्लीश्वर नेते आहेत हे याचे मास्टर माइंड आहेत. हे आपल्या सर्वांना आणि जनतेलाही माहिती आहे. हॅलो, ऐकू येते का आपल्याला? हो सर, बोला. तर अशा वेळेला आता जे काय घडलं की पुन्हा अजितदादा 40 आमदार घेऊन शपथविधी, त्याचं मूळ कारण लक्षात घ्या. याचं मूळ कारण हे पुढच्या वर्षी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका आहेत. कारण कर्नाटकच्या पराभवानंतर भारतात जेवढी मोठी राज्य आहेत
म्हणजे उत्तर प्रदेश वगळता बिहार असो, बंगाल असो, कर्नाटक, महाराष्ट्र, राजस्थान आणि आता आपण बघू मध्य प्रदेश, या सगळ्या राज्यात भारतीय जनता पक्षाची परिस्थिती बिकट आहे. महागाई असेल, प्रचंड रेकॉर्ड ब्रेक बेरोजगारी असेल, या दोन मुद्द्यांवर जनता त्रस्त आहे. मोदी साहेबांचा, पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांचा जो करिश्मा एकेकाळी म्हटला जायचा तो कमी झालाय, हा त्यांच्या सर्वेतून लक्षात येते. यातून हे सगळं रचण्यात आलेलं आहे, की यातून हे निर्माण झालेलं आहे की हॅलो, ऐकू येतंय का आपल्याला? हॅलो हॅलो, हा सर बोला, येतोय आपला आवाज. हा, तर अशा वेळेला हे जे काय आता घडलंय, आता ह्याच्यात खरं म्हणजे सगळ्यात इंटरेस्टिंग परिस्थिती अशी आहे की गेल्या वर्षी झालेल्या बंडात ज्यांचं नाव विलन म्हणून घेण्यात येत होतं, अजितदादा, अजितदादा अर्थमंत्री होते आणि अजितदादांनी निधी दिला नाही म्हणून शिंदे गटातले जेवढे आमदार आहेत ते एकमुखाने हेच म्हणत होते की अजितदादा अर्थमंत्री आणि अजितदादांनी पार्शलिटी केली की त्यांनी निधी दिला नाही आमदारांना आणि म्हणून आम्ही शिवसेना तोडली. आता काय करणार? आता त्यांच्याकडे कुठली उत्तर आहेत? आता स्वतःच अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत आणि कदाचित आपल्याला लक्षात येईल त्यांना अर्थमंत्री पदाचा उपयोग दिला जाईल. ते महाराष्ट्राचे नवे फायनान्स मिनिस्टर होतील. मग कारण काय? मी तर इथे असं आवाहन करतो, इकडचे स्थानिक आमदार आणि विद्यमान शालेय शिक्षण मंत्री, की आता दीपक केसरकरनी राजीनामा द्यावा. की दीपक केसरकर जर हे म्हणत होते ना की हे सगळं जे घडलं तर ते आम्हाला डावलण्यात. परुळेकर सर, एकच मिनिट, दीपक केसरकरांचं नाव तुम्ही घेतलं म्हणून मी तुम्हाला थांबवतोय. याच दीपक केसरकरांनी ज्याचा उल्लेख केलेला त्याचा उल्लेख तुम्ही करताय, म्हणजे जेव्हा अर्थमंत्री असताना अजित पवार निधी देत नाही, पण काही दिवसापूर्वी तेच दीपक केसरकर अजित पवार यांना आपल्यासोबत या, तुमच्यावर राष्ट्रवादीत अन्याय होतो असंही आवाहन करताना दिसले. त्याकडे तुम्ही कसं पाहता? नाही, हे सगळं कसं आहे, जसं आता हल्ली उघड झालं की गेल्या वर्षी झालेलं जे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि भाजप हे जे काय झालेलं बंड म्हटलेलं ते एका रात्रीत घडलं नव्हतं. ते सगळं जे शिजत होतं ते त्याच्या अगोदर 6-8 महिने शिजत होतं. हे आताच विद्यमान म्हणजे सरकार आहे त्यातल्या शिंदे गटातल्या अनेक आमदारांनी सांगितलं की कसं चालू होतं. त्याचप्रमाणे अजितदादांचं जे आहे हे देखील कित्येक महिने चालूच आहे. मग सतत मीडियामध्ये न्यूज जे चालू असायची लाईन की अजितदादा नाराज आहेत आणि असं आहे आणि तसं आहे. आणि आता तर त्यांनी सरळ सांगितलं की अर्थ माझा लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे ऑपोजिशन लीडर विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा घ्या आणि मला पक्षात घ्या वगैरे. हे जे सगळं चालू होतं हे जनतेला दिसतंय हे काय चाललंय आणि याच्या मागचे खरे सूत्रधार कोण? नक्कीच सर, आपण पाहिलं तुम्ही उद्धव ठाकरे शिवसेनेसोबत आहात. मागच्या काळात जर पाहिलं म्हणजे जेव्हा आता 1 वर्ष या सरकारला पूर्ण झालं तर शिवसेनेपेक्षा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटापेक्षा राष्ट्रवादी 50 खोके घेऊन रस्त्यावर उतरत होती, 50 खोके घेऊन आंदोलनं राज्यभरात करत होती. आज त्याच राष्ट्रवादीचे 35 आमदार अजित पवारांसोबत जात आहेत. आता किती खोके राष्ट्रवादीने घेतले असतील, तुम्ही काय सांगता? या खोक्यांबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. हे जनता बरोबर जाणते की कोणी किती खोके घेतले आणि अचानक बदललेली आर्थिक परिस्थिती कोणाची कशी दिसते. त्यामुळे ह्याच्यात अर्थकारण तर दडलेलं आहे. पण मुळात आम्हाला जेव्हा ही न्यूज मी आता 1:30-1:45 बघितली तेव्हा मला असं वाटलं की जरंडेश्वर महाराज की जय. सुज्ञाला इशारा काफी आहे भैया. जरंडेश्वर महाराज की जय. ज्या जरंडेश्वर वरनं ईडी लावण्याच्या धमक्या होत्या, ज्या जरंडेश्वर साखर कारखान्याची कसून चौकशी होणार, ज्याच्यावरून सातत्याने म्हटलं जायचं, त्या जरंडेश्वरच्या सर्वांना तुम्ही उपमुख्यमंत्री पद हे काय सामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला दिसत नाहीये? त्यांना निश्चित दिसतंय. जनता निवडणुकीची वाट बघते.
सर नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि तुम्ही आमच्याशी जोडले गेलात, आमच्याशी संवाद साधलात आणि विश्लेषण केलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. धन्यवाद सर. आता थेट जाऊयात आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांच्याकडे. आताची नेमकी काय अपडेट आहे ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भरतजी काय सांगाल, आताची काय अपडेट आहे? जुली, महाराष्ट्रातला हा भूकंप आहे. अजितदादा तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर शरद पवार जे आहेत थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. शरद पवारांनी स्पष्ट केले, जी अपडेट मोठी हाती येते ते शरद पवारांनी म्हटलेलं आहे की 80% आमदार जे आहेत जे अजितदादांबरोबर गेलेले आहेत, हे 80% आमदार हे पुन्हा संध्याकाळपर्यंत परत येतील असा मोठा दावा अजितदादांच्या बाबतीत म्हणजे शरद पवारांनी केलेला आहे. त्यामुळे भाजपने जरी सुरुंग लावलेला असला, राष्ट्रवादीला हा मोठा सुरुंग आहे जो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लावलेला आहे. याला अजितदादांच्या बाबतीत घडल्यानंतर शरद पवार हे कुठेतरी बॅकफूटवर न जाता आक्रमक जाताना पाहायला मिळत आहेत. महत्वाची राष्ट्रवादीची जी आहे बैठक ही जयंत पाटील यांच्या निवासस्थानी होते आणि सगळ्यात महत्वाचे जे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत हे जयंत पाटलांच्या निवासस्थानी जमलेले आहेत. महत्वपूर्ण बैठक होते. या सगळ्या घडामोडीवर जो पक्ष फुटला होता राष्ट्रवादी दुसऱ्यांदा जो फुटतोय याच्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे हा पण लक्ष ठेवून आहे आणि सातत्याने शिवसेना उभाटाचे जे आहेत उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील हे शरद पवारांशी सातत्याने फोनवर संपर्क साधत आहेत. जुईले एकंदर हे सगळं चित्र बघता सगळ्यात धक्कादायक गोष्ट मानली जाते की ज्या आता जे म्हणाले परोळेकर, ज्या ईडी लावण्यात आलेली होती हे नेते होते. यामध्ये सगळ्यात मोठे होते नेते म्हणजे छगन भुजबळ, जे काही काळ 2014 ते 2019 या काळामध्ये तुरुंगामध्ये होते. जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या छगन भुजबळाने जी शपथ घेतली ही आश्चर्यकारक गोष्ट एक मानली जाते आजच्या बाबतीत. यानंतर हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जे खासदार होते त्यांनी आंदोलन, भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि कागलचे आमदार हसन मुश्रीफ यांची शपथ ही पण एक आश्चर्यजनक गोष्ट जी मानली जाते. आणि त्यानंतर सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे शरद पवारांचे खंदे समर्थक जे आहेत असे खंदे समर्थक असलेले जे गृहमंत्री होते मागच्या मंत्रिमंडळामध्ये, ते दिलीप वळसे पाटील हे अजितदादांबरोबर जाणं हा पण शरद पवारांना मोठा धक्का मानला जातो. 4 दिग्गज नेते गेलेले आहेत आणि सुनील तटकरेंची कन्या जी रायगड मधून विधानसभेवर गेलेली आहे ती आदिती तटकरे ही मंत्रिपदाची शपथ घेते. हे सगळं जे आहे सगळ्या धक्कादायक गोष्टी जुईले मानल्या जातात. मात्र आता ही पडझड जी आहे थांबवणं फार मोठं आव्हान असणार आहे ते शरद पवारांच्याकडे. जुईल्या सगळ्या गोष्टीची सकाळपासून चावल लागलेली होती कारण दीपक केसरकरांचा दौरा सुरू होता. हा दीपक केसरकर मुंबईवरून सावंतवाडी दिशेने रवाना झाले आणि गोव्यातून ते थेट निघाले होते. मुख्यमंत्र्यांनी शिंदे गटाच्या मंत्र्यांची आणि आमदारांची बैठक बोलवली. यानंतर तत्काळ जी होती गृहमंत्री असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांची आणि आमदारांची आपल्या निवासस्थानी बैठक बोलवल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज काहीतरी घडणार याची चुणूक पाहायला मिळाली. आणि जुने सगळ्यात मोठा मुद्दा जो आहे वर्षभरामध्ये या सरकारला 30 जूनला वर्षपूर्ती झाली. यानंतर दुसऱ्या दिवशी वर्षपूर्ती झाल्यानंतर गेल्या वर्षभरामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार का होत नव्हता याचं उत्तर आज महाराष्ट्रातील जनतेला मिळालं होतं. अंडरग्राऊंड जे होते अजित पवारांना फोडण्याचं काम जे भाजप करत होतं आणि भाजपला यात यश आलेलं आहे. जुईले आता अजून एक मोठी बातमी हाती येते. राष्ट्रवादीने खुलासा केलेला आहे, शरद पवारांकडून खुलासा होतोय हे राष्ट्रवादी कुठले नाही तर हे ऑपरेशन लोटस आहे. भाजपने ऑपरेशन लोटस महाराष्ट्रामध्ये केलं असा राष्ट्रवादीचा दावा आहे. जुईले आताची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते की ऑपरेशन लोटसचा दावा राष्ट्रवादी करते. त्यामुळे ज्या ऑपरेशन लोटसची शरद पवारांना भीती होती
तेच वक्तव्य शरद पवार म्हणजे राष्ट्रवादीकडून होताना दिसत आहे. अजित पवार आणि माध्यमांशी भरतजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतेय. एक प्रश्न इथं उपस्थित होतोय. भरतजी, एक इथं प्रश्न असा उपस्थित होतोय की अगोदरच सरकार स्थिर आहे, त्याचबरोबर शिंदे आणि फडणवीस यांनी एकत्र आहेत, भाजपचं संख्याबळ शिंदेचं संख्याबळ हे एकत्र असताना, त्याचबरोबर हे सरकार स्थिर असताना अजित पवारांना किंवा राष्ट्रवादीला यात सरकारमध्ये घेण्याची काय गरज भासली? जुली, तुझा प्रश्न अत्यंत बोलका आणि महत्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये मिशन 45 48 पैकी 45 लोकसभा मतदारसंघ जिंकायच्या या इराद्याने भाजप महाराष्ट्रामध्ये उतरलेले आहे. अशा वेळी पश्चिम महाराष्ट्राचा जो शरद पवारांचा जो बालेकिल्ला आहे, विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, अन्य काही महत्वाचे लोकसभा मतदारसंघ असतील, उदाहरणार्थ रायगडमध्ये सुनील तटकरे रण करतात, बारामतीमध्ये शरद पवारांचा मोठा बालबोला आहे. याच ठिकाणी सुरुंग लावण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे. महाराष्ट्राच्या सत्तेपेक्षा भाजपला देशामधलं म्हणजे मोदींना हुक कोणत्याही परिस्थितीत 300+ करून खासदार 2024 ला निवडून आणायचे आहेत. या इराद्याने महाराष्ट्रामध्ये मिशन 45 घेऊन भाजप उतरलेला आहे. आणि आता भाजपने दावा करत इरादा ठेवलेला आहे की 48च्या 48 मतदारसंघामध्ये विरोधकांना क्लीन स्वीप द्यायची आणि 48-0 करून महाविकास आघाडीला एक धक्का देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता जर बघितलं 168 जी टोटल आमदारांची संख्या आहे आणि 35 किंवा 40 आमदार जर अजितदादांसोबत आले तर 105, 205 ते 208, 210 पर्यंत एकूण संख्या जाऊ शकतं. त्यामुळे भविष्यातले 12 जे आमदार आहेत विधान परिषदेचे किंवा अन्य विधान परिषदेच्या आमदाराच्या निवडणुका असतील, महामंडळ असेल, मंत्रिमंडळाचा विस्तार, या दृष्टीने भाजप जे आहे महाराष्ट्रामध्ये मजबूत होण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जो प्रश्न विचारला होता शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये शाब्दिक चकमक 2-4 दिवसामध्ये घडलेली होती. त्रिफळा गुगली कोणी टाकली, त्रिफळा कोणी केला, क्लीन बोल्ड कोणाचा झाला, आणि नारायण राणे यांनी म्हटलंय की कोणाचा क्लीन बोल्ड झालाय आणि शिवसेनेची काय स्थिती झाली, तीच परिस्थिती राष्ट्रवादी झाली. त्यामुळे जुईले महाराष्ट्रामध्ये भाजप अजितदादांच्या माध्यमातून स्वतःच्या कर्तृत्वावर आणि एकनाथ शिंदेना घेऊन महाराष्ट्रात महाविकास आघाडीला क्लीन सोड देण्याच्या दृष्टीने हे सगळ्या घडामोडी करतात. जुईली, विकास आघाडीचं काय होणार हा एक मुद्दा राहतोच, आणि त्याबरोबर आता विरोधी पक्षनेतेपद हे नेमकं कोणाकडे जाणार आहे? जुली, तुझा प्रश्न महत्वाचा आहे. फक्त 16 आमदार हे उभाटाकडे आहेत. 53 जे आमदार आहेत, 53 ते 56 आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत. त्यातले 40 आमदार जर फोडले तर फक्त 12 ते 13 आमदार हे फक्त राष्ट्रवादीकडे राहणार आहेत. त्यामुळे साहजिकच विरोधी पक्षनेते पद हे काँग्रेसकडे निश्चित जाईल, यात कोणतेही दुमत नाही. नाना पटोले हे निश्चितच विरोधी पक्षनेते होतील असे अटकले बांधले जात आहेत. काँग्रेस त्या दृष्टीने फासे टाकेल आणि काँग्रेसकडे विरोधी पक्ष नेतेपद जाईल. आणि काँग्रेसचे 2 नेते आहेत विरोधी पक्ष नेत्यासाठी प्रबळ दावेदार. पहिले नेते म्हणजे नाना पटोले आणि दुसरे मधले नगर मधले माझे जे माजी जे महसूल मंत्री होते हे पण प्रमुख दावेदार मानले जातात. परंतु काँग्रेस हे याच्यामध्ये विरोधी पक्ष नेत्यासाठी प्रबळ दावेदार मानले जातात. जुईली, भरतजी, आणखीन एक मुद्दा हा राहतो की आता नेमकं काय होणार आहे, कारण शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये हा खरंच वाद आहे का, आणि या वादाचे परिणाम राष्ट्रवादीवर कसे होणार? कारण शिवसेनेचं आपल्याकडे उदाहरण आहे. मग आता राष्ट्रवादीत नेमकी तशीच परिस्थिती शिवसेनेप्रमाणे होऊ शकते का? काय वाटते एकंदरीत? जुईली, महत्वाचा मुद्दा जो आहे भाजप अंतर्गत जे आपले आमदार आहेत त्या भाजप आपल्या आमदारांना जे मंत्रिपदाच्या भासिंग मानून होते त्यांना कसं थांबवतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. याचं कारण आहे 20 आणि 9 29 ते 30 वर ही संख्या
मंत्र्यांची गेलेली आहे. फक्त अजून 12 मंत्री शपथ घेऊ शकतात. 42 जे आहे मंत्री, हे 42 वर जास्तीत जास्त संख्याबळ जाऊ शकते. त्यामुळे भाजपचे 9 ते 12 आमदार हे मंत्रिपदासाठी इच्छुक होते. शिंदे गटाचे 8 ते 10 आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक होते. मात्र आज कुठच्याही ना शिंदे गटाच्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, ना भाजपच्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे आता भाजप आपल्या आमदारांना कसं थांबवते, शिंदे गटातील आमदार कसे त्यांना एकनाथ शिंदे त्यांचं मनोधरणी करणार, हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. आता जो वाद जो आहे, एक सो सोनार की एक लोहार की असं म्हटल्यानंतर जी उक्ती आहे त्याप्रमाणे अजितदादांनी जो भूकंप केला हा निश्चितच अंडरग्राऊंड पोखरण्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे गेले काही दिवस शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा जो वाद होता, तू जो प्रश्न विचारलाय आता काय होईल, तर निश्चितच दोघांमधलं द्वंद्व आहे निश्चितच वाढू शकतं. कारण याच्या मागची निवडणूक बघितली तर कोल्हापूरची जी जागा होती, ही खासदारकीची जागा जिंकत एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिलेला होता. यानंतर 6वी जागा विधान परिषदेची जिंकत 20 जूनला गेल्यावर भूकंप घडून आलेला होता. आणि याच वेळेचा हा सगळ्यात तिसरा मोठा भूकंप जो आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेला आहे. त्यामुळे शरद पवार यांना जी बिग फाईट जी दिलेली आहे देवेंद्र फडणवीसने, हा सगळ्यात दिलेला मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप हा काही काळापुढे जो सामना आहे हा जुईली आपल्याला पाहायला मिळेल. जुईली, नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. अगदी काही वेळातच आता शरद पवार यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याचबरोबर नवे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा पत्रकार परिषद होणार आहे. दुसरीकडे एक महत्वाची बातमी येते, ती म्हणजे अजित पवार यांना राष्ट्रवादीच्या 35 आमदारांचा पाठिंबा आहे. आता अजित पवार या सगळ्या घडामोडींवर काय बोलतील ते पाहायचं आहे आणि त्याचबरोबर शरद पवार या बंडावर या नव्या शपथविधीकडे काय बोलणार आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. त्याचबरोबर संजय राऊत यांनी सुद्धा काही वक्तव्य केलेली आहेत आणि संजय राऊत असं म्हणतात की शिंदे फडणवीस सरकार हे अस्थिर आहे, कधीही शिंदे हे जाऊ शकतात, शिंदेतून बाहेर जाऊ शकतात, असं वक्तव्य हे संजय राऊत यांनी केलेलं आहे. विनायक, मी तुझ्याकडे येते. संजय राऊत यांच्या वक्तव्याकडे तू कसं पाहतोयस? नक्कीच संजय राऊत यांनी जे वक्तव्य आता केलं की महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळेल, मगाशी जसा आपण उल्लेख केला होता की जे शिंदेसोबतचे 16 आमदार आहेत ज्यांचा अपात्रतेचा जो निर्णय आहे तो राहुल नार्वेकरांकडे म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांकडे, आणि गेले अनेक दिवस झाले त्याच्यावर कुठलाही निर्णय नाहीये. राहुल नार्वेकर त्या संदर्भातला अभ्यास करत आहेत असं त्यांच्याकडनं वारंवार सांगितलं गेलं होतं. कदाचित जसं संजय राऊत म्हणतात तसंच भाजपनं हा सेफ गेम खेळला असेल, कारण मागच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांबरोबर शपथ घेतली आणि सरकार कोसळलं होतं. त्यामुळे आता हे होऊ नये. जर 16 आमदार निलंबित झाले किंवा नियमानुसारच्या गोष्टी झाल्या तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा जेव्हा राजीनामा देतील तेव्हा संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होणार आहे आणि त्याचवेळी बहुमत चाचणी असेल किंवा नवं सरकार जर रेडीच असेल तर तो पुन्हा मुद्दा येणार नाही. आणि त्याच्यामुळे कदाचित अजित पवार आणि त्यांच्या बरोबरच्या आमदारांना भाजपनं आपल्या सोबत घेतलेलं असेल. एकीकडे संजय राऊत म्हणतात की आज जे शिंदे गटाचे किंवा शिवसेनेचे जे मंत्री आहेत त्यांची तोंड पकडण्यासारखी होती असं त्यांनी विधान केलेलं आहे. आणि नारायण राणेंनी जे म्हटलं की संजय राऊत स्वतःच्याच पायात घुटमळून पडले, अडकून पडले. कारण एकंदरीत बघितलं तर संजय राऊत आणि शिवसेनेचं ते बंड आणि संजय राऊत आणि हे राष्ट्रवादीचं आताचं बंड साम्य थोडंसं आहे. कारण राऊतांच्या विधानामुळेच बऱ्याच वेळा शिंदे असतील किंवा त्यांच्याबरोबरचे आमदार असतील हे नाराज झाले होते. मध्यंतरीच्या काळात आपण पाहिलं की अजित पवार आणि संजय राऊत यांच्यात उघडपणे दोघांमध्ये वाद होत होते, त्यांचं पटत नव्हतं. महाविकास आघाडी हा जास्त दिवसाचा कार्यक्रम नाहीये असं पण संजय राऊत बोलून गेले होते. त्याच्यामुळे ही खूप जी खतखत होती त्या दोघांमधली ही जाणवत होती. किंवा अजित पवारांचं जे ट्विट आहे किंवा ट्विटर हँडल आहे, फेसबुक आहे, ह्याच्यावर एक साधारण 5 ते 6 महिन्यापूर्वी अजित पवारांनी राष्ट्रवादीचा जो लोगो होता तो काढला होता आणि आजपर्यंत सुद्धा तो लोगो तिथे नव्हता, फक्त डीपी मध्ये अजित पवार दिसत होते. कदाचित त्याला हेच कारण एनसीपी लीडर हे त्यांचं कायम होतं. तर हे सगळं पाहता
जसं मगाशी तू म्हटलं की आता 2 राष्ट्रवादी होणार आहेत किंवा अन्य काय होणार आहे, किंवा जसं शरद पवारांनी म्हटले, कारण शरद पवारांनी हे आमदार राजभवनावर जाण्याआधीच प्रेस घेतली होती किंवा आपली भूमिका सांगितली होती आणि संध्याकाळपर्यंत आमदार पुन्हा येतील असा दावा शरद पवार करतायत. शरद पवार हे या आपल्या महाराष्ट्र राज्यातले एक असं नेते आहेत की आतापर्यंतची जी सरकार बसलेली आहेत किंवा ज्या पद्धतीनं शरद पवार जे सांगतात त्याच्याबरोबर विरुद्ध घडतं हे आतापर्यंत आपण पाहिलं. जरी 80% जे आमदार आहेत ते अजित पवारांबरोबर असले तरी शरद पवारांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की ते आमदार संध्याकाळपर्यंत आपल्यासोबत येतील तर ते होऊ शकतं. शरद पवार एका आव्हानावर किंवा एका गोष्टीवर सुद्धा या सगळ्यांना बोलवू शकतात. पण मागे अजित पवार हे एकटेच होते. आज 9 आमदारांनी शपथ घेतलेली आहे. 9 आमदारांचा शपथविधी झालेला आहे. त्याच्यामुळे अजित पवार येतील, पण त्या 9 आमदारांचं काय, किंवा बरोबरचे 35 आमदार आहेत ते येतील का? कारण मागच्या वेळी गटनेते पदाची जे पत्र होतं ते अजित पवारांच्या सहीने दिलं होतं आणि अजित पवार एकटेच शपथ घेऊन आले होते. आज 9 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. सोबत 35हून अधिक आमदार राष्ट्रवादीच्या सोबत आहेत. विनायक, मी जरा तुला थांबवते. आपल्यासोबत आता जोडले जात आहेत दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई सर. सर, काय सांगाल? मोठा भूकंप घडलेला आहे, राष्ट्रवादी बंड झालेला आहे, फूट पडलेली आहे. कशा पद्धतीने या सगळ्या घडामोडींकडे पाहताय? खऱ्या अर्थाने हा राजकीय भूकंप म्हणावा लागेल. मागच्या ज्या वेळेला अजित पवारांनी भल्या पहाटे भूकंप केला होता आणि दुपारी हा भूकंप केला आणि सगळ्यांना अनपेक्षित अशा प्रकारचा हा भूकंप आहे. या सगळ्या ज्या नाट्यमय घडामोडींकडे पाहिलं गेलं तर बऱ्याच गोष्टींवर आपण चर्चा केलेला आहात. पण सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे, प्रत्येक पक्षाचा काम करणारा कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याकडनं जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया येते ती सुद्धा या ठिकाणी नजरेत करावी लागेल. कारण एवढं मोठं राजकारण घडल्यानंतर नेमका राजकारणावर विश्वास ठेवावा तरी कसा, असा प्रश्न ही कॉमन जनता आहे ती उपस्थित करते. आणि मात्र हे खरंही आहे, कारण सगळ्या प्रकारची तत्व निष्ठा, त्यानंतर पक्षनिष्ठा, आपल्या नेत्यांबद्दल असलेला आदर, या सगळ्या गोष्टी आज बातम्यात गुंडाळण्याचं पुन्हा एकदा अधोरेखित जातात. कारण ज्या पद्धतीने आपण वर्षभरापूर्वी एकनाथ शिंदे सरकार ज्यावेळी शिंदे भाजपमध्ये दाखल झाले आणि भाजप त्यांनी या ठिकाणी आपली जवळीकता करते आणि स्वतंत्र शिवसेनेची फारकत घेऊन स्वतः शिवसेना या ठिकाणी अस्तित्वात आणली आणि सरकार स्थापन केलं. त्यानंतर अशाच प्रकारचे कार्यकर्ते करत राष्ट्रवादी ही खऱ्या अर्थाने शरद पवार आणि अजित पवार यांच्या मोडवरच पूर्णपणे बांधलेली होती. आणि आज स्वतः पुन्हा एकदा अजित पवार यांनी फारकत घेतल्यामुळे नेमकं काय करणार यावर संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा रंगते. या राजकारणाचे जे पडसाद आहे ते संपूर्ण देशपातळीवर सुद्धा उमटणार आहे. कारण आगामी ज्या निवडणुका आहेत या आगामी निवडणुका लोकसभा आणि विधानसभा आणि सगळ्यात महत्वाचं आपण आतापर्यंत मुंबई महानगरपालिका ही खऱ्या अर्थाने भाजपला आपल्याकडे खेचून आणायची आहे. आणि ती जर आणायची असेल तर या ठिकाणी एकनाथ शिंदे तर त्यांच्या समवेत आहेतच, पण राष्ट्रवादी अजित पवारांसारखा पराजय देतात आणि त्यांची जसं आपण उल्लेख केला की 9 या ठिकाणी आमदारांनी मंत्रिपदाची आता शपथ घेतलेली आहे. 35 आमदारांचा उल्लेख केला जातो की एकूण 35 किमान आमदार अजित पवार यांच्या समवेत. एवढी मोठी मला ते ताकद जर या ठिकाणी एकसंघ झाली तर निश्चित मुंबई महानगरपालिकेचं जे स्वप्न आहे, भाजप गेली अनेक वर्ष हे स्वप्न पाहत आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी मला वाटतं हे सगळं एकंदरीत जे नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्या मागचं गुपित आणि खरा जर त्याच्या मागचं मुख्य उद्देश असेल तर मुंबई महानगरपालिका हाच असेल आणि त्याच अनुषंगाने थोडासा पत्रकार परिषदा होतील, नेमक्या सगळ्या घडामोडी घडतील. मात्र कॉमन मॅन जो प्रतिक्रिया देतो तो खऱ्या अर्थाने या राजकारण्यावर, या नेत्यांवर विश्वास ठेवायचा कसा. कारण ज्यावेळी पक्षनिष्ठा सांगितली जाते, पक्षनिष्ठेबद्दल बोललं जातं आणि खालच्या पातळीवर किती लोक आहेत, जिल्हा पातळीवर असू दे, तालुका पातळीवर असू दे, अगदी ग्राम पातळीवर येऊ दे, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये पक्षनिष्ठा आणि आपल्या नेत्यांची पाठराखण करताना या कार्यकर्त्यांमध्ये खरी तरावळ असते, एकमेकांमध्ये रस्तिकेच असते, घराघरात भांडणं असतात, वाड्यावाड्यावर भांडणं असतात आणि तालुका लेवलला तर जे पदाधिकारी आहेत ते अक्षरशः एकमेकांना भेटतात. या नेमक्या राजकारणाची कार्यकर्त्यांनी नेमकं काय करावं हा खरा प्रश्न आहे आणि याबद्दल बोलणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. कारण
ज्यावेळी या नाट्यमुळे घडामोडी घडल्या, साधारण 2:45च्या सुमारास या नाट्यमूर्ती घडायला लागल्या आणि 2:30-3च्या दरम्यान कॉमन मॅनने आम्हाला फोन करून सांगितलं की नेमकं चाललंय का महाराष्ट्रात, नेमकं राजकारण कुठच्या दिशेने चाललंय. त्यामुळे खरा हा प्रश्न आहे की राजकारण खरंच कुठच्या दिशेने चाललेलं आहे आणि महाराष्ट्रातील जनतेला नेमके राजकारणी कसे हवे आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आपल्या जिल्ह्यावर, आपल्या कोकणावर पण खूप मोठा परिणाम होणार आहे. कारण अगदी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदा, विधानसभा आणि लोकसभा ह्या सगळ्या निवडणुका लागणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यावर, आपल्या कोकणावर ह्या विनायक, मी तुला थोडंसं थांबवते. आपण बघतोय राष्ट्रवादीची पत्रकार परिषद आहे आणि अजित पवारांसोबत प्रफुल्ल पटेल सुद्धा दिसत आहेत. आताच्या घडीची अत्यंत मोठी बातमी समोर येते. दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ यांना हे आपण पाहतच होतोय, बडे नेते, शरद पवारांच्या जवळचे नेते. आणि दुसरीकडे आपण पाहतोय प्रफुल्ल पटेल जे कार्याध्यक्षपद त्यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली होती. अजित पवारांची प्रेस सुरू होते. प्रफुल्ल पटेल साहेब, तसेच मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री भुजबळ साहेब आणि सर्व पत्रकार बंधू भगिनी, आज आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेऊन हे जे काही सरकार आहे, शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार, म्हणजे शिवसेना, शिंदे आणि भाजप, त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे आम्ही बहुसंख्य जवळपास आमदार पक्ष, सगळा पक्ष, असा आम्ही त्याच्यामध्ये जायचा निर्णय घेतलाच सरकारमध्ये. आणि त्या प्रकारे मी आणि इतर आमच्या सहकाऱ्यांनी मंत्रिमंडळात शपथ घेतली. आज राज्यपाल महोदयांनी आम्हाला शपथ दिली. अजूनही काही मंत्रिमंडळामध्ये पुढं विस्तार केला जाणार आहे. त्यावेळेस पण इतर सहकारी मित्रांना त्याच्यामध्ये संधी देण्याचा प्रयत्न आम्हा लोकांचा राहणार आहे. कारण काही राज्यमंत्रीपद असतील किंवा मंत्रिपद असतील, हा झाला पहिला भाग. त्या संदर्भामध्ये अनेक दिवस चर्चा त्या ठिकाणी चालू होती. ती चर्चा चालू असताना वरिष्ठ पातळीवरच्या आम्ही सगळेजण एकत्र बसायचो. सध्या देश पातळीवरची जी काही राजकीय परिस्थिती आहे, राज्याची जी काही परिस्थिती आहे, आणि या सगळ्याचा विचार करता आपण विकासाला महत्व दिलं गेलं पाहिजे, असं माझं आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आलं. आणि त्याच्यातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले 9 वर्ष जो काही कारभार चाललेला आहे, त्या कारभाराच्या निमित्तानं जर आपण बघितलं तर अतिशय मजबूतीनं देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न हे मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि असा प्रयत्न करत असताना आज आपण पण त्या बाबीला पाठिंबा दिला पाहिजे. आणि एक चांगलं नेतृत्व तुम्ही पाहताय सगळेजण की सगळे विरोधी पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत. फक्त त्यांच्या बैठका होत आहेत. प्रत्येकाचं वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही कुठलंही राज्य बघितलं तर तिथं कुठं काँग्रेस आणि ममता बॅनर्जींचा पक्ष, तृणमूल काँग्रेस, कुठं केजरीवाल साहेब त्यांचं आप पार्टी विरुद्ध काँग्रेस, पंजाबमध्ये देखील तसंच, असं अनेक ठिकाणी वेगवेगळे प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं ज्यावेळेस विरोधी पक्षाची बैठक एकत्र होती त्याच्यातनं आउटपुट तसं बघितलं तर काही निघत नाही. आपला एवढा मोठा देश, आता तर जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या झालेला आपला भारत देश असल्यामुळं आज तिथंही मजबूत खंबीर अशा प्रकारचं नेतृत्वाची नितांत गरज आहे. आणि ती गरज असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला. आज इथं शिंदे साहेबांचं, देवेंद्र फडणवीसांचं सरकार काम करत होतं. इतके दिवस मी तिथं विरोधी पक्षनेता म्हणून काम करत होतो. परंतु शुक्रवारी मी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिला. आणि मागे देखील आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी माझी भूमिका स्पष्ट सर्वांच्या समोर, मान्यवरांच्या समोर, कार्यकर्त्यांच्या समोर त्या ठिकाणी मांडलेली होती. आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी, भुजबळ साहेबांनी राष्ट्रवादीची स्थापना ज्या वेळेस झाली त्यावेळेस 8-10ला तेच तिथं राहत होते आणि तिथंच पक्षाची स्थापना झाली. आणि गेली 24 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीनं तो पक्ष वाढण्याच्या करता प्रफुल्लभाई पटेल साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा सगळेच जण असतील, सगळ्यांनीच आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. इथपर्यंतचा प्रश्न पक्ष इथपर्यंत पोहोचलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये तरुणांना संधी देणं गरजेचं आहे.
त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या आपले रिजन आहेत, त्या रिजनमध्ये नक्की नवीन कार्यकर्ते पुढे आणले गेले पाहिजेत. तशा प्रकारचा प्रयत्न आम्हा सगळ्यांचा राहणार आहे. आणि मी मागे 2.5 वर्ष सरकारमध्ये काम करत असताना भुजबळ साहेब त्याच्यात होते, बाकीचे मान्यवर होते. आम्ही सगळ्यांनीच डेव्हलपमेंट, म्हणजे त्यावेळेस करोना होता तरी डेव्हलपमेंट हा एकमेव विचार करून त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न केला. काही जण आता वेगवेगळी टीका टिप्पणी करणार. आम्हाला टीका टिप्पणीला फार उत्तर देण्याचं कारण नाही. तुम्हाला सगळ्यांना माहितीये आपण कामाशी मतलब ठेवत असतो. महाराष्ट्र राज्याचा सर्वांगीण विकास करणं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर केंद्रीय निधी महाराष्ट्राला कसा मिळेल तो त्या ठिकाणी पाहणं आणि महाराष्ट्रातली जनता समाधानी कशी राहील त्याच्यामध्ये सगळा घटक आला. त्या घटकाला मदत करण्याच्या करता आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेतला असताना जवळपास बहुतेक आमदारांना तो निर्णय मान्य आहे, लोकप्रतिनिधींना मान्य आहे, पक्ष सगळा आमच्या बरोबरच आहे. आणि उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणूनच आम्ही या सरकारमध्ये सामील झालो. पुढे पण तशाच पद्धतीनं कुठल्याही निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, तालुका पंचायत असतील, महानगरपालिका, नगरपालिका, आमदारकी, खासदारकी, तशाच प्रकारे जे काही पक्षाचं चिन्ह आहे, पक्षाचं नाव आहे, त्याच नावाखाली, चिन्हाखाली आम्ही सगळेजण निवडणुका लढवणार. आणि त्याच्यातून पक्ष अधिक बळकट करण्याचा प्रयत्न, पक्ष वाढवण्याचा प्रयत्न हा आम्ही त्या निमित्तानं करणार आहोत. आणि त्याकरता आम्ही आज मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेलो आहोत. दुसरं तुम्हाला माहिती असेल, मधी नागालँडला पण निवडणुका झालेल्या होत्या. तिथंही पक्षाचे 7 आमदार निवडून आलेले होते. 7 जणांनी निर्णय त्या बाबतीमध्ये घेतला आणि तिथं भाजपच्या बरोबर त्या ठिकाणी पक्ष त्यांच्याबरोबर तिथं गेले, म्हणजे सगळे आमदार पक्षाची मान्यता घेऊन तिथं गेलेले. दुसरी गोष्ट, काही जण वेगवेगळ्या प्रकारचे आरोप त्या ठिकाणी करतील. वास्तविक आम्ही 3.5 वर्षापूर्वी जो निर्णय घेतलेला होता, त्याही वेळेस शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं तिघांचं सरकार होतं. उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी काम केलं. त्याच्यामध्ये जातीयवादी म्हणण्याचा अधिकार जर आम्ही शिवसेनेबरोबर जाऊ शकतो तर आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर पण जाऊ शकतो. त्याच्यामध्ये तिथे कुठल्या अडचण नाही. नागालँडमध्ये आम्ही जाऊ शकतो. तर राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता शेतकरी, कष्टकरी, कामगार, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक हा सगळा जो घटक आहे, त्या सगळ्या घटकाला न्याय देण्याच्या करता आम्हाला अनेक वर्ष प्रशासनाचा अनुभव आहे. त्या अनुभवाचा कसा फायदा आपल्याला करून देता येईल, आमच्याकडे जी डिपार्टमेंट येतील, आज किंवा उद्या मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार असतो, ती डिपार्टमेंट घेतल्यानंतर ताबडतोब आम्ही त्या कामाला झोकून देणार. आणि ते काम करत असताना पक्षवाढीच्या करता देखील आम्ही आमचं सर्वस्व त्या ठिकाणी पणाला लावणार आणि पक्ष अधिक मजबूतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न करणार. अशा प्रकारचा मनोदय आमच्या सर्वांचा आहे. आज काही जण पोहोचू शकले नाहीत, काही परदेशात आहेत, परंतु त्यांच्याशी पण मी फोनवर संपर्क साधला. विशेषतः मी लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये बोलतोय, त्यांच्याशी पण संपर्क त्या ठिकाणी साधला. त्यांनी पण त्याला मान्यता दिली. काही जण संध्याकाळपर्यंत पोहोचतील आणि अशा पद्धतीनं सगळे मिळून हा निर्णय घेतलेला आहे. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी जे आपलं मनोगत आपल्या समोर मांडलेलं आहे ते बताएंगे. त्या मनोगताशी आम्ही सगळे जे आहोत सहमत आहोत. नंबर 1, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणूनच या महाराष्ट्र सरकारचा 3रा घटक म्हणून त्याच्यामध्ये सामील झालेलो आहोत. काही लोकांचा जो आहे गैरसमज आहे की पार्टी सोडली नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणूनच आम्ही सामील झालेलो आहोत. अनेक दिवस जे आहेत, तुम्हाला कल्पना आहे, जी चर्चा चालू होती
त्याच्याबद्दल आता मी काय बोलत नाही इतिहासामध्ये काय काय घडलं ते. पण जे आहे जो सगळ्यांनी जो आम्ही निर्णय घेतला की या राज्यामध्ये जर आपल्याला प्रश्न सोडवायचे असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, तर आपल्याला नुसतं भांडण करून चालणार नाही. कुठेतरी आहे आपल्याला पॉझिटिव्हली सकारात्मक काम करणं गरजेचं आहे. आम्ही तो निर्णय घेतला. एक नक्कीच आहे की या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब त्यांच्यावर आम्ही अनेक वेळा टीका पण केली, पण हे नाकारता येत नाही की आज अतिशय मजबूतीनं देशाचं नेतृत्व त्यांच्या हातामध्ये अतिशय सुखरूप आहे आणि ते जी कामं आहेत विकासाची, मग महाराष्ट्र सरकार असो किंवा भारत सरकार असो, विकासाच्या कामाला ताबडतोब निर्णय घेऊन किंवा जे काही अनेक प्रश्न जे आहेत त्या फिस्कल प्रश्नावर सुद्धा निर्णय घेऊन त्यांनी समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः माझ्यापुरतं तर बोलायचं झालं तर ओबीसीचे तर अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत आमच्या ओबीसीचे. आता हे ओबीसीचे प्रश्न जे आहेत हे जर सोडवायचे असतील तर भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्या सहकार्याशिवाय तर सुटणारच नाही. ते करताय, परंतु आतमध्ये राहून जे आहे ओबीसी समाजाचे सुद्धा अनेक प्रश्न किंवा इतर मागासवर्गीय समाजाचे प्रश्न जे आहेत आम्हाला सोडवता येणार आहे. एक आता जे दादाने सांगितलं की पाटणाला सुद्धा जी काही मीटिंग झाली, आपण पाहतोय कोण याच्यावर रागवतोय, कोण त्याच्यावर रागवतो, हा निघून जातो, तो निघून जातोय, अर्धे येतात, अर्धे येत नाही. त्यामुळे आपण जे पाहिलं आहे की एकूण या देशामध्ये हे सर्व पक्ष जे विरोधी पक्ष ते तरी कुठे एकत्र येत आहेत. आणि अगदी खरं सांगायचं म्हणजे आमच्या पवार साहेबांनी सुद्धा काही दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं की देशामध्ये तर मोदी साहेबच येणार आहे प्रधानमंत्री 24 मध्ये सुद्धा. आता जर हे असं जर आहे तर आपण जे आहे एक सकारात्मक विचार घेऊन त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे आणि आपले जे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपण सगळ्या सरकारचं मदत घेतली पाहिजे, आपण सरकारला मदत केली पाहिजे. उगाच रस्त्यावर भांडून जे आहेत हे प्रश्न काही सुटणार नाही आहेत. त्याच्यामुळे शासनामध्ये जाऊन जे आहेत हे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. बाकी दादाने सांगितलं, लोक आता आरोप करतात की आमचे यांच्यावर केसेस आहेत, कोणतरी केसेस आहेत म्हणून ते गेले. कोणावर केसेस आहेत? अजित दादावरचीच केसेस नील केल्या. माझी केस जी आहे महत्वाची ती सुटली. अनिल भाईदास त्यांच्यावर केस नाही, तटकरे मॅडमवर केस नाही, धर्मराज बाबाराम केस नाही, दिलीप वळसे पाटील केस नाही, संजय बनसोडे केस नाही. कुणावर केस आहे बाबा? असं मुश्रीफ आहे, पण त्याच्यावर सुद्धा आपण त्यांना पाहतोय की त्यांची केस सुद्धा एवढी चांगली आहे की त्यांना अजिबात अजूनही जे आहे त्यांच्यावर आरोप ठेवून जी कठोर कारवाई आहे ती कारवाई केली नाही कोर्टाने. त्यांना वारंवार जे कोर्ट जे आहे त्या तारखा पुढे ढकलतात. याचं कारणच असं आहे की तेवढं मजबूत असं काही ठोस त्यांच्या विरुद्ध सापडत नाही, हे सुद्धा खरं आहे. म्हणून उगीच काहीतरी कोणीतरी बाण आमच्यावर लावण्याचा प्रयत्न करू नये. ठीक आहे, आम्ही आमची निर्णय घेतलेला आहे, तुम्ही तुमचं काम करा. आम्ही सरकारमध्ये राहून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हिंदी दादा अरे भाई एक बोलेगा तो समझेगा. मेरा आपको ये कहना है, आप अरे सुनो तो भाई, अरे हिंदी में बोल रहे हैं ना. इसमें आपने अपना भारत देश जब स्वतंत्र हुआ 1947 से, तब से आपने देखा तो कोई एक लीडर के नेतृत्व में देश आगे बढ़ता है. शुरू में अलग था, पंडित जवाहरलाल नेहरू जी के नेतृत्व में देश जब काम कर रहा था, देश में जब ये लोग काम कर रहे थे तो सरदार वल्लभ भाई पटेल, बाकी के जो लोग बहुत से थे, उन्होंने सबने मिलके वो देश चलाया. उसके बाद लाल बहादुर शास्त्री इनका नेतृत्व है, उसके बाद इंदिरा जी का नेतृत्व है. इमरजेंसी के वक्त इंदिरा जी को अपने देश के लोगों ने थोड़ा सा बाहर उनको हरा दिया था, वो खुद भी हार गई थी. लेकिन उसके बाद वापिस
जो लोग इकट्ठा हुए अलग अलग पार्टियों के, जिसको हम खिचड़ी बोलते हैं, वैसा हुआ। वो गवर्नमेंट ज्यादा चला नहीं, 2.5 साल के अंदर ही चुनाव हुए। वापस इंदिरा जी का नेतृत्व में उनका करिश्मा था, उनके नेतृत्व में ही सरकार आई। उसके बाद राजीव गांधी के नेतृत्व में सरकार आई, और ये सब होने के बाद बहुत सालों के बाद मैं भी मेंबर ऑफ पार्लियामेंट बना 91 में, ये भी 91 में, हम साथ साथ, तब एक कांग्रेस थी, कांग्रेस के वे मेंबर ऑफ पार्लियामेंट के नाते हम वहां चुनाव जीत के गए थे। तब देखा था बहुत सालों से 1984 के बाद, ठीक तरह से सुनो, 1984 के बाद अपने देश में कोई भी एक ऐसा नेता कि उनके नेतृत्व में देश आगे जा रहा है, ऐसा कभी हुआ नहीं। अलग अलग गुट को एक करके देश को चलाने की कोशिश की गई, लेकिन 9 साल आपने देखे होंगे, उसमें नरेंद्र मोदी साहब का नेतृत्व में आज देश काम कर रहा है। वो बाहर भी पॉपुलर है, यानी अब्रॉड, बाहर अगर कोई भी देश में जाते हैं अपने भारत की तरफ से, तो सब उनको सपोर्ट देते हैं, सब उनको बहुत अच्छा नेतृत्व ऐसे बोलते हैं, और ऐसा होते हुए उनका भी काम चालू है। और ये काम करते वक्त आपने भी देखा वंदे भारत ट्रेन हो या अलग अलग बहुत से कुछ रोड्स हो, नेशनल हाईवे के जो कुछ काम हुआ है या 9-10 साल में, वह जो अगर आपने देखा बाकी की डेवलपमेंट के बारे में, ऐसे सब ठीक तरह से चालू है। और सामने वाले विरोधक वो खुद का खाली अपना अपना स्टेट का देखते हैं, अपने अपने स्टेट का देखते हैं। एक कोई मुझे लीडर अपोजिशन में दिखाओ कि वो देश का सोचकर देश में काम कर रहा है, ऐसा कहीं दिखाई नहीं देता। और इतना बड़ा पॉपुलेशन होते हुए हमें सबको ऐसा लगा कि नरेंद्र मोदी साहब के नेतृत्व में ही लोकसभा हो या आगे वाले चुनाव हो, वो सहयोगी पार्टी के नाते, जैसे हम इससे पहले कांग्रेस के साथ जाते थे, बीच में हमने शिवसेना के साथ हम 2.5 साल गए, वैसे अभी आगे विधानसभा हो, लोकसभा हो, लोकल बॉडीज का तो चुनाव वहां के डिस्ट्रिक्ट के हमारे कार्यकर्ता सोचेंगे, वहां के लीडर सोचेंगे कि क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए, लेकिन स्टेट के और देश के जो चुनाव है उसके बारे में हम साथ साथ जाना चाहते हैं। और इसीलिए महाराष्ट्र के डेवलपमेंट के लिए और देश और मजबूत होना चाहिए और आगे जाना चाहिए। जो कुछ आज थोड़े बहुत प्रॉब्लम होते हुए वो सॉल्व करने के लिए भी सबने एकजुट होके उसका मुकाबला करना चाहिए। इसी माध्यम से हमने सबने मिलके ये डिसीजन लिया है, पार्टी के नाते हमने ये डिसीजन लिया है। और ये होते हुए पूरे विधायक हमारे साथ है, मेंबर ऑफ पार्लियामेंट हमारे साथ है, बाकी के पार्टी के वर्कर हमारे साथ है। इसीलिए आज मैंने डिप्यूटी चीफ मिनिस्टरशिप का ओथ ली। बाकी के हमारे सीनियर नेता और नया भी कुछ लोगों को हमने आज तक इस गवर्नमेंट में लेडी को प्रतिनिधित्व नहीं था, आगे शायद वो देंगे, लेकिन हमने वो भी सोचा और यंग जनरेशन को भी हमने कैबिनेट मिनिस्टर के नाते, जैसे पहले मुझे याद है भुजबल साहब के नेतृत्व में हमने जब 99 में चुनाव लड़ा था, तब हम यंग थे, मैं आर पाटिल, दिलीप वळसे पाटिल, जयंत पाटिल, हम सुनील तक्करे, हम सब यंग लोगों को मौका मिला था। अभी वैसा ही संजय बनसोड़े हो या अपना अदिति तटकरे हो या अनिल भाईदास पाटिल हो, ऐसे अलग अलग नए लोगों को भी हमने उसमें शामिल किया गया है। और उसमें ट्राइबल को भी प्रतिनिधित्व मिलना चाहिए, शेड्यूल कास्ट को भी प्रतिनिधित्व मिलना चाहिए, माइनॉरिटी को भी प्रतिनिधित्व मिलना चाहिए, लेडीज को भी प्रतिनिधित्व मिलना चाहिए। ऐसा सब सोचकर ओबीसी को भी प्रतिनिधित्व ज्यादा मिलना चाहिए, ऐसा सब सोचकर हमने ये मिनिस्ट्री में मौका दिया है। और आगे भी
जो हम जब बात सीएम साहब के साथ करेंगे, बाकी डीसीएम साथ के करेंगे, बैठेंगे, तो बाकी के भी लोगों को और मौका देने की हमारी कोशिश रहेगी। एकाने विचारलं तुम्ही एकाने विचारा, मी विनंती करतो, मैंने जो कुछ कहा है वो सबके आपके सामने रखा। क्या नाराजगी दूर करेंगे ना? क्या? अरे एक आदमी पूछो ना। आमच्याकडं सर्व आकडा आहे. आम्ही काय, एक मिनिट, आकडा काय, आमच्या बरोबर सगळे आमदार आहेत. आपण काळजी करू नका. आकडा सांगायला काही मटक्याचा आकडा काढायचा नाही आपल्याला, त्याच्यामुळं तुम्ही तो काही विचार करू नका. सगळेजण आमच्या बरोबर आहेत, पार्टी आमच्या बरोबर आहे. आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी सांगितलं, वरिष्ठांना पण सांगितलं, डेमोक्रेसीमध्ये बहुमताला त्या ठिकाणी महत्व दिलं जातं. ही आजपर्यंतची परंपरा आहे आणि त्या पद्धतीनं पाठीमागच्या काळामध्ये देखील काँग्रेसमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बाजूला आली आणि नवी पार्टी उभी राहिली. त्यावेळेस भुजबळसाहेब, प्रफुल्लभाई या सगळ्यांनी साथ दिली आणि पार्टी पुढे गेली. त्याच्यानंतर वेळोवेळी पार्टीनं अनेकदा वेगवेगळे निर्णय घेतलेले 24 वर्षामध्ये आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. आता बरंच 24 वर्षामध्ये पाणी वाहून गेलेलं आहे. आता नवीन नेतृत्व पण पुढे आलं पाहिजे आणि महाराष्ट्रातले प्रश्न सुटले पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. कारण गेले 1 वर्षभर विरोधी पक्ष नेता या नेत्यांनी काम करत असताना किंवा भुजबळसाहेब आणि बाकीचे सगळेजण विरोधी पक्षाचे आमदार म्हणून काम करत असताना आम्ही फार बारकाईनं वेगवेगळ्या समस्या पाहिलेल्या आहेत. उद्याच्याला ज्यावेळेस कॅबिनेट होईल बुधवारी वगैरे, तर त्यावेळेस आम्ही ते मुद्दे समोर आणून सरकारच्या माध्यमातून ते वेगवेगळे विषय हाताळण्याचं काम करू, दिलासा देण्याचं काम करू आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये असे कुठले विषय येणार नाही की ज्याच्यातनं आम्ही 3 पक्षाचं हे सरकार चालवत असताना त्याच्यात कुठल्या अडचणी निर्माण होतील. कारण कधी कधी एकत्रपणे तुम्ही बघितलंय, महाराष्ट्रात एका पक्षाचं सरकार येण्याचे तर दिवस संपलेलेच आहेत, सगळ्यांनी प्रयत्न करून पाहिला आणि त्याच्यामुळे साहजिकच काही सहकाऱ्यांना बरोबर घेऊनच सरकार लगेच घेतोय तुम्हाला. ओके. पत्रकार परिषद सुरू होती. नवे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची. अजित पवारांनी अगदी महत्वाचे मुद्दे म्हटलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी विकासाला महत्व देऊन आता पुढच्या निवडणुका या मोदींसोबत लढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पण आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत शिवसेनेचे प्रवक्ते आणि त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर. आता त्यांच्याकडून थेट आपण जाणून घेणार आहोत या सगळ्या घडामोडी आणि या सविस्तर चर्चा देखील करणार आहोत. भाई, आपलं स्वागत कोकण 7 लाईव्ह मध्ये. आताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय, राष्ट्रवादीत मोठा भूकंप झालेला आहे आणि अजित पवार आता स्वतः शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झालेले आहेत. काय आपली पहिली प्रतिक्रिया? मी आत्ताच त्यांचा शपथविधी त्या ठिकाणी अटेंड करून आणि दादांना भेटून नक्कीच दीपक भाई आपल्यासोबत जॉईन होणार आहे. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे अडकलेले आहे. कारण आपण आता जुईली पाहिलं, दीपक भाई स्वतः तिथे होते आणि काही वेळातच ते सावंतवाडीत सुद्धा येणार आहेत, मतदारसंघात दाखल होणार आहे. आणि दीपक केसरकर यांनीच काही वेळा म्हणजे काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं की अजित पवार हे एक मोठं नेतृत्व आहे. पुन्हा एकदा दीपक भाई आपल्यासोबत जोडले जात आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाई, पुन्हा एकदा आपलं स्वागत. आणि मी जसं म्हटलं तसं तुम्ही स्वतः शपथविधी सोहळा अटेंड केलेला आहे, तुम्ही तिथं होता, या सगळ्या घडामोडी तुम्ही जवळून पाहतायत. आता अजित पवार स्वतः शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झालेले आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया? भाई, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, म्यूट आहे आपला फोन. भाई, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आपला फोन म्यूटवर आहे.
हा, हे बघा, अजितदादा हे चांगले मंत्री आहेत, चांगले ऍडमिनिस्ट्रेटर आहेत आणि म्हणजे त्यांच्या येण्यामुळे महाराष्ट्र शासनाला चांगलं मजबूत होईल आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्याचा फायदा होईल. आणि त्याच्यामुळे शेवटी राजकारण हे लोकांसाठी असतं आणि हे लक्षात घेता अधिक चांगली कामगिरी महाराष्ट्रामध्ये घडेल, लोकांची अधिक चांगली सेवा घडेल अशी अपेक्षा आहे. आणि हे स्टेटमेंट काय मी आज करतो असं नाही, की पूर्वी सुद्धा मी हे स्टेटमेंट केलेलं होतं ज्यावेळेला दादांनी जॉईन केलेलं नव्हतं गव्हर्नमेंट त्यावेळेला सुद्धा. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांगलं असं महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडतंय आणि त्याचा फायदा निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला होईल आणि महाराष्ट्राची प्रगती आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रामध्ये शिंदेसाहेब फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अधिक जलद गतीने होईल. आता आदरणीय दादा सुद्धा आलेले आहेत उपमुख्यमंत्री म्हणून आणि त्याच्यामुळे चांगली अशी काहीतरी घडेल महाराष्ट्रामध्ये अशी अपेक्षा करूया. राऊतांनी नुकतीच एक प्रेस घेतली, त्यात एक विधान केलं की लवकरच महाराष्ट्रात नवे मुख्यमंत्री बघायला मिळतील आणि उपमुख्यमंत्री पदाची अजित पवारांनी शपथ घेतल्यानंतर शिंदे म्हणजे शिवसेनेतले जे मंत्री आहेत त्यांची कुठेतरी तोंड पडली असं विधान संजय राऊत करतायत. बाई, संजय राऊत हे अशा तऱ्हेची विधान करण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं कोणी फारसं सिरियसली घेत नाही. नेहमी त्यांना पोटदुखी होत असते आणि पोटदुखीपोटी ते असं बोलत असतात आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा ह्याच्यामध्ये मोठा रोल होता आणि फडणवीस साहेबांचा मोठा रोल होता अजितदादा इथे येण्यामागे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही जर एकत्र चांगल्या तऱ्हेने काम करतोय तर संजय राऊतांच्या पोटात दुखण्याचं काहीही कारण नाही. शेवटी काम हे जनतेसाठी झालं पाहिजे, राज्य हे जनतेसाठी असतं, त्यामुळे चांगलं काम हे मजबूत झालेल्या सरकारकडून व्हावं एवढीच माझी अपेक्षा आहे. भाई, 3 पक्ष एकत्र आता आलेले आहेत राज्यामध्ये. नवं म्हणजे सरकार पूर्ण मजबूतीने आपल्याला दिसतंय. कशा पद्धतीनं पुढची वाटचाल असेल आणि जशा आता 2 शिवसेना राज्यात आहेत, भविष्यात 2 राष्ट्रवादी दिसतील का? नाही, बघा, शिवसेना एकच आहे, चिन्ह सुद्धा एकच आहे, हे धनुष्यबाण आहे. तसं राष्ट्रवादीचं चिन्ह सुद्धा घड्याळ आहे आणि आता दादांच्या बरोबर 40 आमदार आलेले आहेत आणि त्याच्यामुळे घड्याळ चिन्हावरच ते पुढची निवडणूक लढवतील असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे तसं ते होईल अशी अपेक्षा करूया. भाई, एक शेवटचा प्रश्न आहे, तो म्हणजे आता नुकतंच अजित पवार असं म्हणाले होते की आता आमचा पक्ष हा राष्ट्रवादीच असेल, राष्ट्रवादीच्याच चिन्हावर आम्ही निवडणुका लढवणार आहोत आणि त्याचबरोबर ते असं म्हणतात की या पुढच्या प्रत्येक निवडणुका ह्या आम्ही मोदींसोबत लढणार आहोत. या वक्तव्याकडे आपण कसं पाहताय एक पक्ष म्हणून या सरकारमधले? मोदी साहेब हे एक मोठं नेतृत्व आहे आणि सर्वांनाच त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे. देश मजबूत करायचा असेल तर राज्य सुद्धा मजबूत असायला लागतं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्य मजबूत होते याचा आम्हाला खरोखर आनंद आहे. आणि मी मगाशीच सांगितलेलं आहे की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बलवान देश घडवायचा असेल तर राज्य सुद्धा बलवान बनलं पाहिजे आणि महाराष्ट्राला भारताचं ग्रोथ इंजिन म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे चांगली कामगिरी ही महाराष्ट्रामध्ये घडेल याची मला खात्री आहे. धन्यवाद भाई, तुम्ही आमच्याशी जोडले गेलात. एवढ्या बिझी वेळापत्रकातून सुद्धा आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. सावंतवाडीला यायला निघालोय, आता गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी सावंतवाडीलाच येतोय. नक्कीच भाई, धन्यवाद. तुम्ही ऑफर दिली होती अजित पवारांना आणि अजित पवार आपल्या सरकारमध्ये आता उपमुख्यमंत्री झालेले आहेत. आपले पुनश्च एकदा कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून धन्यवाद. पाहिलं आपण दीपक भाई होते म्हणजे ज्यांनी ऑफर दिली होती आपल्या अजित पवारांना. एक काळ असा होता मग असे जसं जयंत आपले परुळेकर म्हणाले होते, ज्यावेळी कोकणावर अन्याय झाला होता, अजित पवार अर्थमंत्री होते, त्यावेळी याच अजित पवारांना खडा सवाल करणारे हेच दीपक केसरकर होते. आणि ज्यावेळी आता सरकारमध्ये शिक्षण मंत्री झाल्यानंतर जेव्हा अजित पवारांवर पक्षात अन्याय होत होता किंवा त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळत होतं तर त्यावेळी त्यांनाही आपल्याबरोबर बोलवणारे किंवा आपल्या पक्षात येणारे हे दीपक केसरकरच होते. आणि अखेर जे अजित पवार ज्यांच्या पूर्ण येण्याकडे वाट पाहत होते सगळे भाजपचे किंवा शिवसेनेचे नेते मंडळी किंवा त्यांचे कार्यकर्ते, आणि ते अजित पवार आज आपल्याला
भाजप आणि शिंदेच्या सरकार आलेलं पाहायला मिळतात जुली. नक्कीच विनायक, आता आपण भाईंशी संवाद साधला, त्यांच्याकडून अनेक मुद्दे सुद्धा यावेळी चर्चेत आले होते. पण हे घडत असताना तिथं अजित पवारांची प्रेस सुरू होती आणि या प्रेसमधून त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. ते मुद्दे कोणते आहेत ते आपण पाहूयात. ते असं म्हणालेत की आम्ही विकासाला महत्त्व देत यात म्हणजे शिंदे फडणवीस सरकारमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. त्यानंतर ते असं म्हणतात, त्यांनी मोदींचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 9 वर्षाच्या काळात मजबूतीनं देश चालतोय आणि देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक मोठं विधान केलं, महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी विरोधी पक्षनेते पदाचा जो राजीनामा आहे तो शुक्रवारी दिला होता, ज्याची कोणालाही भनक सुद्धा लागली नव्हती. त्याचबरोबर ते असं म्हणाले की आम्ही जर शिवसेनेसोबत जाऊ शकतो तर आम्ही भाजप सोबत का जाऊ नये, हा एक मुद्दा त्यांनी मांडला. आणि ते पुढे असं म्हणाले की आम्ही या पुढच्या निवडणुका ज्या आहेत त्या भाजप बरोबर लढवणार आहोत, मोदींसोबत लढवणार आहोत. आणि ते असं म्हणतात की घड्याळ चिन्हावर आम्ही लढणार आहोत. त्यांनी पक्षावर सुद्धा दावा केलेला आहे. अतिशय महत्वाची विधानं त्यांनी या निमित्तानं पत्रकार परिषदेतून केलेली आहे. आणि ते असं म्हणतात की बहुमताला आम्ही महत्व दिलेलं आहे. आणि दुसरीकडे त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की आम्ही या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. आता वरिष्ठ म्हणजे नेमके कोण, तर एकतर शरद पवार, दुसरे प्रफुल्ल पटेल, सुप्रिया सुळे आणि जे काही महत्वाचे ज्येष्ठ नेते मंडळी असतील राष्ट्रवादीतले ते. आता मुद्दा हा राहतोय की हे ठरवून केलेलं प्लॅनिंग आहे का, हे शरद पवारांनीच घडवून आणलेलं आहे का. दुसरं म्हणजे आता भाजप सोबत जाण्यापासून पर्याय नाही, कारण एकीकडे ईडी सारखं शस्त्र वापरलं जात आहे भाजपकडून. आपण पाहतोय की टार्गेट केलं जात आहे भाजपकडून अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांना. आपण पाहिलं शिवसेनेच्या लोकांना ईडी लागल्यात, राष्ट्रवादीच्या लागल्यात. त्यामुळे महाविकास आघाडी फुटण्यासाठी हे एक महत्वाचं कारण असू शकतं. नेमकं काय आणि या विधानाचा अर्थ आपण कसा घेऊ शकतो? नक्कीच पहिल्यांदा मी अजित पवारांच्या त्या वक्तव्याकडे येतो, जे त्यांनी म्हटलं की राष्ट्रवादी पक्ष हा आपल्या सोबत आहे. कारण पक्षावर जसा शिंदेनी दावा केला होता तसाच काहीसा दावा अजित पवार, छगन भुजबळ यांनी केला. दाव्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण अजित पवारांच्या बाजूला जी व्यक्ती बसलेली होती ती खूप महत्वाची होती आणि ती म्हणजे प्रफुल्ल पटेल, जे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. 2 कार्याध्यक्षांपैकी एक असणारे प्रफुल्ल पटेल आहेत. शरद पवारांच्या अगदी निकटवर्तीय, शरद पवारांच्या अगदी खासदारकीपासून अगदी प्रत्येक म्हणजे जी प्रफुल्ल पटेलांना जी काही खासदारकी मिळाली ती सुद्धा शरद पवारांमुळेच हे सगळं साध्य झालं होतं. आणि ते प्रफुल्ल पटेल जेव्हा अजित पवारांच्या बाजूला दिसतात त्यावेळी तू जसं म्हटलंस तसं संशयाची सुई ही शरद पवारांवरच जाते. कारण शरद पवार हे राजकारणातलं असं विद्यापीठ आहे की त्यांचा सिलेबस कळू शकत नाही किंवा ते कोणी अभ्यासही त्याचा करू शकत नाही, अशा पद्धतीचं शरद पवार हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे जसं राज ठाकरेंनी म्हटलं की ही राष्ट्रवादीची पहिली टीम आहे, ती भाजप शिंदे गटासोबत आलेली आहे, उरलेली आहे ती लवकरच येईल. कारण एवढ्या मोठ्या पद्धतीनं आमदार असतील, एवढे मंत्री असतील, कारण छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ ही नावं काही लहान नाही आहेत. राष्ट्रवादीमधला यांचा असणारा सहभाग, यांचं असणारं तिथलं अस्तित्व हे खूप मोठं आहे. जरी जयंत पाटील आपल्याला दिसत नसतील, जितेंद्र आव्हाड दिसत नसतील, स्वतः सुप्रिया सुळेंची अजून काही प्रतिक्रिया यावर आपल्याला दिसत नाहीये, कारण त्या सुद्धा आता पक्षाच्या कार्याध्यक्ष आहेत. त्यामुळे त्याकडेही लक्ष देणं किंवा त्यांच्या विधानांकडे पण पाहणं तेवढंच गरजेचं असणार आहे. कारण अजित पवार हे विधिमंडळातले गटनेते होते. विधिमंडळातला राष्ट्रवादी पक्ष हा जसा एकनाथ शिंदेचा शिवसेना पक्ष विधिमंडळातले एकनाथ शिंदेचा होता, तसाच राष्ट्रवादी पक्ष हा विधिमंडळात हा अजित पवारांचा आहे. त्याच्यामुळे बाहेर जो पक्ष आहे तो जरी शरद पवारांचा असला तरी विधिमंडळातले गटनेते हे राष्ट्रवादीचे अजित पवारच आहेत. त्याच्यामुळे जशा 2 शिवसेना झाल्या तशा 2 राष्ट्रवादी सुद्धा होऊ शकतात आणि ती शक्यता नाकारता येत नाहीये. आकडा ज्यावेळी आमदारांचा विचारला त्यावेळी जे काही अजित पवार बोलले ते सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे नेमके आमदार किती आहेत ते अजित पवारांनी स्पष्ट केलं नाही. त्याच्यामुळे जसं शरद पवारांनी म्हटलं की आमदार जे गेले ते पुन्हा येतील, तर ते पाहावं लागेल. अगदी संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत सुद्धा सगळ्या घडामोडी स्पष्ट होतील. जरी काही आमदार पुन्हा गेले किंवा आणखीन नवीन आले तरी मोठासा काही फरक पडणार नाहीये. पण विनायक, अजित पवार असं म्हणाले होते की संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष हा माझ्या सोबत आहे. आणि त्यात असे म्हणतात की काही आमदार येऊ शकले नाहीत कारण ते बाहेर आहेत, परदेशात आहेत.
मग याचा आपण अर्थ कसा घेऊ शकतो? नेमकं काय घडतंय राष्ट्रवादीत, नेमकं काय सुरू आहे? तेच वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेतला असं मगाशी तू म्हटलं, आणि अजित पवारांनी ते प्रेसमध्येही सांगितलं. मग आता हे वरिष्ठ अजून कोण आहेत अजित पवारांना? अजित पवार हे प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, प्रदेशाध्यक्षपद त्यांना मिळण्यासाठी ते प्रयत्नशील होते, त्यांच्याबरोबरचे आमदार, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी पूर्णपणे कॅम्पेनिंग करत होते. आणि अशात वरिष्ठांची चर्चा म्हणजे नेमकी कोणाची झाली? कारण मागच्या वेळी सुद्धा जेव्हा अजित पवारांनी शपथ घेतली होती त्यावेळी सुद्धा वरिष्ठांची त्यांनी चर्चा केलेलीच होती. मग ते नेमके वरिष्ठ कोण होते? पण फरक एवढाच आहे की त्यावेळी अजित पवार एकटे होते. आज अजित पवारांबरोबर प्रफुल्ल पटेल आहेत, आज अजित पवारांबरोबर छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ अशी मोठी मंडळी पण आहेत. आणि आता ती शपथ घेऊन मंत्रिमंडळाचा एक भाग झालेली आहे. त्याच्यामुळे ती परिस्थिती आणि आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यावेळी राज्यपालांकडे अजित पवारांनी आपल्या सहीचं पत्र दिलं होतं आणि आपल्याला हा आमदारांचा पाठिंबा असं त्यावेळी सांगितलं होतं. आता हे सगळे आमदार, सगळे जे आता मंत्री झालेत हे सगळे राज्यपालांच्या समोरच बसले होते. राज्यपालांनी त्यांना शपथ दिलेली आहे. त्याच्यामुळे जरी शरद पवारांनी विधान केलं असलं तरी कुठेतरी शरद पवारच ह्याच्या मागे आहेत का ह्या संपूर्ण घडामोडीमध्ये? कारण सगळ्याच पक्षांनी या 5 वर्षात सत्ता उपभोगलेली आहे. राष्ट्रवादीने आता ही दुसऱ्यांदा म्हणजे अजित पवारांच्या माध्यमातून. त्यामुळे येत्या काळात ह्याचा परिणाम कसा होणार आहे? कारण ज्यासाठी ही बंड झाली, ज्यासाठी शिंदे आणि भाजपचं सरकार आलं तेच पुन्हा एकदा होणार आहे. राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना असे 3 पक्ष जेव्हा एकत्र येणार तेव्हा जर साधारण विचार करायचा झाला एखाद्या विधानसभेचा तर तिथली उमेदवारी कोणाला मिळणार ह्याच्यावरनं पुन्हा त्यांच्यामध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. जे मतभेद शिंदे आणि फडणवीसांमध्ये पण दिसून आले. एका जाहिरातीवरनं जो काही नाट्य आपण पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं, दुसऱ्या दिवशी एक वेगळी जाहिरात येते. आणि आता जो सर्वे आला होता की सर्वात बेस्ट सीएम किंवा सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्रीमध्ये एकनाथ शिंदे 1 नंबरला होते, 2 नंबरला देवेंद्र फडणवीस होते आणि 3 नंबरला अजित पवार होते. आता ही तीनही नेते एकाच ठिकाणी, एकाच सरकारमध्ये, एकाच मंत्रिमंडळात बसणार आहेत. 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री राज्यात असणार आहे. त्यामुळे 2024च्या लोकसभा, विधानसभेला पण हे सगळे एकत्रच राहणार आहेत, मैत्रीपूर्ण लढत करणार आहेत किंवा तेव्हाचं राजकारण बदलत जाणार आहे हे तेवढंच महत्वाचं असणार आहे. पण सध्या जे काही आपण परिस्थिती पाहतोय त्याच्यावरनं काही जे मीम्स आहेत किंवा काही लोक कमेंट करत आहेत की आम्ही मतदान का केलं असा प्रश्न आता लोकांना पडतोय. आम्ही नेमकं मत कोणाला घातली, आम्ही कोणाला निवडून दिलं आणि राज्यात कोण सरकारमध्ये बसतोय? म्हणजे आजच्या क्षणाला आमदारांना तरी माहीत असेल की नाही की आपण कुठल्या पक्षात आहोत, आपण सरकारमध्ये आहोत की विरोधी पक्षात आहोत. असं संपूर्ण परिस्थिती, असं सगळं चित्र हे दुर्दैवी म्हणावं लागेल आपल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं. कारण हे सगळं पाहता विरोधी पक्षच संपलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जरी विधान परिषदेचा सुद्धा आता जो विरोधी पक्षनेता आहे त्याचाही प्रश्न निर्माण होणार आहे. पुन्हा विधानसभेचा विरोधी पक्षनेता आहे तोही निवडावा लागणार आहे, जो काँग्रेसच्या माध्यमातून कदाचित निवडला जाईल. आणि हे सगळं पाहता राज्यातलं राजकारण हे पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. अजित पवार ज्या ठामपणे सांगतायत की घड्याळ चिन्हावरच आपण लढणार. 26 वर्ष झाली पक्ष स्थापन करून. शरद पवारांनी हे चिन्ह असेल, हा पक्ष असेल तळागाळात पोहोचवला. आणि ज्या ठामपणे अजित पवार सांगतायत की आम्ही घड्याळावर लढू, तर त्या अर्थी नक्कीच काहीतरी ठरलंय. अगदी बरोबर. आता शरद पवारांची भूमिका काय आहे हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं ठरणार आहे. अगदी काही वेळा शरद पवारांची पत्रकार परिषद असेल, त्यातले काही मुद्दे आणि त्यानंतर ते जे काही बोलणार आहेत त्यावरून पुढचं राजकारण काय असेल हे समजणार आहे. मात्र अद्यापपर्यंत राष्ट्रवादीच्या इतर कुठल्याही नेत्याकडून कुठलीही वक्तव्य आलेली नाहीयेत. ही फक्त प्रेस आपल्या समोर आलेली आहे. आणि दुसरी माहिती मिळते की राष्ट्रवादीची बैठक सुरू आहे, राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक सुरू आहे. त्या बैठकीत काय घडतंय हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पण विनायक, तू सोशल मीडियाचा जो उल्लेख केलायस किंवा लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा पाहिल्यास त्या आपण पाहणार आहोत. तर दर्शन नावरेकर असं म्हणताय की सगळ्यांची होडी करून सोडून देतो. त्यांनी एक मीम पोस्ट केलंय, त्यात किरीट सोमय्या यांच्या हातात काही कागदपत्र आहेत आणि ते दाखवतात आणि सांगतात की देवेंद्रजी म्हणतात आणि सगळ्यांची होडी करून सोडून देतोय. दर्शन नावरेकर यांनी हे पोस्ट शेअर केलेली आहे. त्यानंतर संजय गवस असं म्हणतात, आता हिंदुत्व कुठे गेलं शोधा,
दुसरं योगेश नाईक असं म्हणतात, सासूपायी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली अशी अवस्था झाली आहे मिंधे सेनेची. ते शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी हे वक्तव्य केलंय. त्यानंतर नकुल पारसेकर असं म्हणतात, मी मतदान करावं का प्रश्नचिन्ह टाकले त्यांनी, आणि करावं तर का करावं असं सुद्धा ते विचारतायत. त्यानंतर पुन्हा नकुल पारसेकरांची एक पोस्ट आहे, त्या सुद्धा ते असं म्हणतात, 100% हे काकांचंच राजकारण, आता पावसात भिजायची गरज नाही. जो पावसातलं त्यांचं जे भाषण होतं आणि त्यानंतर आपण पाहिलं की त्याचे कसं इम्पॅक्ट केले त्यावर त्यांनी भाष्य केलंय. पुढचं असं ते म्हणतात, प्रभू केळुसकर म्हणतात, महाराष्ट्र राज्यानं जपान देशाचा रेकॉर्ड मोडत सगळ्यात जास्त भूकंप करूचो मान मिळवलेलो असा हॅशटॅग राज्यात परत राजकीय भूकंप. त्यानंतर केदार आर्ट असं म्हणताय, तर कार्यकर्त्यांनो आता स्वतःचे संसार सांभाळा, नाहीतर कोण कधी कुणासोबत पळून जाईल, तुमच्या आणि घराला कुलूप लागेल, सांगता येत नाही. त्यानंतर गोविंद काजरेकर म्हणतात, सगळे मिळून एक होऊ, जितकं मिळेल तितकं खाऊ. त्यानंतर लक्ष्मण बाकरे असं म्हणतात, काकांनी गुगली टाकली पण तो नो बॉल निघाला आणि फडणवीसांनी षटकार मारला. अशा पद्धतीचे हे काही मीम आहेत. अजून काही मीम किंवा अजून काही पोस्ट आपल्या समोर येत आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. प्रतीक आंबेलकर म्हणतात, कोणत्याही राजकारणी कृपया दारावर मतं मागायला आता येऊ नयेत. त्यानंतर सागर पाटील असं म्हणतात की निवडणूक आयोगाला विनंती आहे, पुढच्या वेळेस आमच्या पोटाला शाईऐवजी चुना लावा. अशा पद्धतीची ही मीम्स आपल्या समोर आलेली आहेत. आणखीन काही जणांनी सुद्धा वक्तव्य केलेली आहेत, ती काय आहेत ती सुद्धा आपल्याला जाणून घ्यायची आहे. संदीप मेस्त्री असे म्हणतात, कणकवलीचे ते भाजपचे नेते आहेत, त्याचं म्हणतात, अजून एक उपमुख्यमंत्री करा, अशोकराव चव्हाण म्हणजे कटकट नाही असं सुद्धा ते आपल्या पोस्ट मधून म्हणतात. त्यामुळे संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात आणि जवळपास या घडणाऱ्या राजकारणावर लोकांची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळते. विनायक, या सगळ्याकडे तू कसं पाहतोस? त्यातली एक कमेंट त्याच्यावर पहिली बोलतो, कुठे गेलं हिंदुत्व, त्याच्यावर अजित पवारांनी म्हटलं, ज्या अर्थी आम्ही हिंदुत्ववादी सेनेसोबत जाऊ शकतो त्या अर्थी भाजपसोबत नक्कीच जाऊ शकतो. त्याच्यामुळे जो एक मुद्दा चर्चेला येणार होता की हिंदुत्ववादी विचारांचं सरकार असताना जे राष्ट्रवादी सोबत आता हे सरकार कसं चालणार आहे, तर त्याचं एक उत्तर आहे ते अजित पवारांनी देऊन टाकलेलं आहे. लोक खरंच म्हणजे मगाशी मी म्हटलं जसं की आम्ही कोणाला मत घातलं, कुठल्या सरकारला निवडून दिलं हेच लोकांना कळत नाहीये. संपूर्ण महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या इतिहासात 2019 ते 2025 हा जो 5 वर्षाचा काळ आहे तो लिहून ठेवला जाणार आहे. म्हणजे सुवर्ण अक्षरांनी जरी तो लिहून ठेवला तरी तो कमी पडेल असा हा काळ झालेला आहे. कारण सगळेच पक्ष सत्तेत आले, कोण कोणाबरोबर आहे, कोण कोणाबरोबर कधी जात आहे, कोण कोणासोबत सरकार स्थापन करत आहे. आजही हे तिघे एकत्र आल्यानंतर उरलेले 6-7 महिने आहेत, हे तिघेही एकत्र राहतील की नाही हाही प्रश्न आहे. की याच्यातलाच एखादा दुसरा अजून एक नेता तयार होऊन आपल्यासोबत आणखीन आमदार घेऊन पुन्हा महाविकास आघाडीसारखं एखादं सरकार येईल की नाही ही शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे नक्की काय राजकारणामध्ये चाललंय, जसं राज ठाकरेंनी जे म्हटलं की हा सगळ्या राजकारण्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला, खरंच महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालेला आहे. कार्यकर्ते भरडले गेलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या संदर्भात पण काही जणांनी पोस्ट केलेली आहे की कार्यकर्त्यांना आता तुम्ही जागे व्हा, तुमच्या ज्या नेत्यांसाठी तुम्ही डोकी फोडता, एकमेकांच्या अंगावर जाता, आपल्या अगदी भावाभावांमध्ये पण वाद होतात आपल्या नेत्यांसाठी, अगदी शेजारामध्ये पण आपण भांडणं होताना अगदी एकमेकाच्या जीवावर कार्यकर्ते उठलेले आपण पाहायला मिळतोय. आज या कार्यकर्त्यांनी यातनं बोध घेणं गरजेचं आहे. आज त्यांचे नेते फक्त सत्तेसाठी आणि आपला फायदा करून घेण्यासाठी कुठलाही पक्ष, कुठलाही विचार किंवा कुठलीही विचारधारा ही सगळी बाजूला ठेवून एका क्षणाला एकत्र येत आहेत. यातनंच खूप काही स्पष्ट होतंय. आणि जसं कमेंटमधनं येतंय की लोकशाही धोक्यात आहे असं जे म्हटलं जातं, तर यातनं ते दिसतंय. जरी सगळेजण एकत्र आले असतील, कारण विरोधी पक्ष नेते पण खूप कमी पडत आहेत, कारण सगळे आपण विरोधी पक्ष जर पाहिले तर सगळे एकत्र येत आहेत, बरोबर, मनाने एकत्र येत नाहीयेत, शरीरानेच एकत्र येत आहेत. त्याच्यामुळे त्याचा कुठेतरी फटका जो आहे तो त्या विरोधी पक्षांना बसतो आणि भाजप असेल, शिवसेना असेल, हे कुठेतरी मनानं जरी नसतील तरी एकत्र आल्याचं दाखवत आहेत आणि त्यामुळे त्यांना सहज सर्व गोष्टी शक्य होत आहेत. त्या काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल आणि आतापर्यंत असणारी राष्ट्रवादी आणि या पुढची असणारी कदाचित राष्ट्रवादी असेल की नसेल
हे काही वेळात स्पष्ट होईल, कारण ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी दावा केलाय की राष्ट्रवादी आपलीच आहेत किंवा वरिष्ठांच्या निर्णयानुसार झाले, त्यामुळे शरद पवार आता काय बोलणार हे खूप महत्वाचं आहे. सुप्रिया सुळेंची म्हणजे जर आतापर्यंत आपण महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिलं तर भावाभावांमध्ये आपण राजकारण झालेलं पाहिलं, दोन पक्ष होताना पाहिले. बहीण भावामधलं आज हा संघर्ष आपण पाहतोय. बहीण कार्याध्यक्ष असताना भाऊ प्रदेशाध्यक्ष पद मागतो आणि 1 जुलैपर्यंतची त्यांनी अल्टिमेट दिला होता, त्यापर्यंत काही झालं नाही. त्याच्यामुळे भाजप आणि शिंदेसोबत ते जातात, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होतात. हे सगळंच कुठेतरी भावामधलं अंतर्गत घरातलं राजकारण आहे का, किंवा घरातल्या कारण शरद पवारांचा राजकीय वारसदार कोण ह्या अनेक चर्चा गेली अनेक वर्ष चालू आहे. पण अजूनपर्यंत शरद पवारांनी वयाच्या अगदी 82व्या वर्षापर्यंत शरद पवारच पक्षाचे अध्यक्ष होते. भाकरी फिरवली नव्हती. ती भाकरी शरद पवारांना याच मागच्या काही 2 महिन्यात फिरवावीशी का वाटली, कदाचित हीच कारणं असतील. आणि त्यानंतरच्या काळात जे काही झालं संपूर्ण राज्याने पाहिलं, कार्यकर्ते उपोषणाला बसले, शरद पवारांनीच अध्यक्ष राहावं अशी त्यांची मागणी होती आणि त्यानंतर 2 कार्याध्यक्ष नेमले गेले आणि अजित पवारांची जी खतखत आहे ती बाहेर यायला लागली आणि शेवट अजित पवार आज शिंदे आणि फडणवीसांच्या सरकारमध्ये सामील झालेत. 3 पक्षांचं सरकार महाराष्ट्रात शेवटच्या काळात आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे लोकांची कामं होत नव्हती किंवा निधी मिळत नव्हता म्हणून एका क्षणाला 1 वर्षापूर्वी शिंदे भाजपसोबत आले. बरोबर. अजित पवार भाजपसोबत का आले ह्याचं उत्तर काय अजित पवारांनी अजूनपर्यंत दिलेलं नाहीये. कारण पत्रकार विचारत होते, अनेक जण प्रयत्न करत होते, पण अजित पवार हे शरद पवारांचेच पुतणे आहेत. त्याच्यामुळे त्यांनी तो प्रश्न जो होता तो अगदी त्यांनी शिताफीने टाळला. पण त्यांनी एक सांगितलंय, आम्ही विकासाला महत्व देत. जशा पद्धतीनं शिंदे किंवा त्यांचे आमदार जेव्हा जात होते, बंड करत होते आणि तिथून गेल्यावर ते फेसबुक लाईव्ह करत होते, ट्विट करत होते आणि त्यावर संवाद साधत होते, तेव्हा ते असं म्हणत होते की अजित पवार त्यानंतर राष्ट्रवादीनं अन्याय केला, आमचा जो मतदारसंघ आहे तिथं ते हे करतायत, आम्ही वेळोवेळी उद्धव ठाकरेंना सांगितले की आमच्यावर अन्याय होतोय, निधी अजित पवारांना दिला नाही. जेव्हा ते अर्थमंत्री होते त्यावेळीची सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेली आहेत, हे आपण बघत होतो. मात्र यावेळी अजित पवारांनी जास्त वेळ गेला नाही, ते कुठे गुवाहाटीत गेले नाही, गोव्यात गेले नाही. त्यामुळे ती जी प्रश्न होते ते त्यांनी तिथेच टाळले आणि डायरेक्ट शपथविधी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण ते असं म्हणत होते आम्ही विकासाला महत्व देतोय आणि जिथे बहुमत असतं तिथं आम्ही जाणार, अशा पद्धतीने ते बोलले. जर आम्ही शिवसेनेसोबत जाऊ शकतो कारण तिथं आकडा होता, बहुमताचा प्रश्न होता, तो शिवसेना काँग्रेस एकत्र होती, त्याचबरोबर राष्ट्रवादी, त्यामुळे आम्ही तिथं गेलो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडे ते असं म्हणतात की जर आम्ही आजूबाजूच्या राज्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी सोबत हा प्रकार झालेला आहे, भाजप आणि राष्ट्रवादीचा सुद्धा युती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अशी बरीच राज्य आहेत आपल्यात सुद्धा हे झालेलं आहे. तर ह्या पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. मात्र क्लिअर जे बोलणं असतं किंवा स्पष्टपणे जसं आता शिंदेंनी सांगितलं की आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी गेलोय आणि आमचा युती धर्म आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे, तो वाचवण्यासाठी गेलोय. मात्र इथे कुठेही त्यांनी स्पष्टपणे सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र ते शेवटी एक म्हणाले की आम्ही आता मोदींसोबत पुढच्या निवडणुका लढणार आहोत आणि वरिष्ठांचा आम्हाला या संदर्भात पाठिंबा आहे, वरिष्ठांचे आशीर्वाद आपल्याला आहेत. आणि त्याचबरोबर ते असं म्हणतात की आता आम्ही या पुढच्या प्रत्येक निवडणुका ह्या मोदींसोबत लढून राष्ट्रवादी पक्षातच राहून राष्ट्रवादी पक्ष म्हणून आम्ही लढणार आणि घड्याळ चिन्हावर राहणार, म्हणजे एकंदरीत दावा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर याचे परिणाम कसे उमटणार आहेत? नक्की अजित पवारांनी जरी काही सांगितलं नसलं तरी त्यांच्या एकाच वाक्यात जे आता तू उल्लेख केला त्या एकाच वाक्यात सगळ्या गोष्टी स्पष्ट होत आहेत की राष्ट्रवादी पक्ष माझ्या सोबत आहे, वरिष्ठांच्या निर्णयानुसारच आजचा जो काही कार्यक्रम आहे, राष्ट्रवादी कार्यक्रम करण्यात नेहमी पुढे असते, त्यामुळे कार्यक्रम अजित पवारांनी केलेला आहे. हे सगळं पाहता एकनाथ शिंदेंनी सुद्धा आता जी काही प्रतिक्रिया दिली की विकासासाठी अजित पवारांनी आम्हाला साथ दिली आणि आपल्यासोबत आता डबल इंजिन सरकारला आता 3रं इंजिन अजित पवारांच्या माध्यमातून लाभलंय आणि 3 पक्षांचं सरकार आलंय. नक्कीच शिंदेंनी ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचा मुद्दा केला होता किंवा विकास निधी त्यांना दिला जात नव्हता, अर्थमंत्री तर अजित पवारच होते त्यावेळी सुद्धा आणि त्यांच्याचकडनं तो दिला जात नव्हता, त्यामुळे ती पण खतखत होती. आणि आज हे 3 नेते अगदी 3ही नेते मुख्यमंत्री पदासाठी
पूर्णपणे सक्षम आहेत, बरोबर. दावेदार त्याचे आहेत. त्यातले स्वतः एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस हे दोघेही मुख्यमंत्री राहून गेलेले आहेत किंवा आता एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री आहेत. अजित पवारांना मुख्यमंत्रीपद गेली अनेक वर्ष हुलकावणी देत आहे. 5 वर्ष उपमुख्यमंत्री पदावर त्यांना राहावं लागतंय आणि त्याचमुळे कारण राष्ट्रवादीकडे संधी होती ज्यावेळी R.R. पाटील ज्यावेळी उपमुख्यमंत्री बरोबर, होते हो. किंवा आपले पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी अजित पवारांना मुख्यमंत्री करण्याची संधी पक्षाकडे होती, पण त्यावेळी शरद पवारांनी थोडासा सेफ गेम खेळलेला दिसून आला आणि आता पत्रकार परिषदेत पण ते बोलणार आहेत, त्यावरही आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे हे सगळं पाहता कुठेतरी पवारांमध्ये घरगुती भांडण होतं हे आज यातनं स्पष्ट होतंय. ज्या काही बातम्या होत्या, ज्या चर्चा होत्या, कारण शरद पवारांनंतर राष्ट्रवादी कोण चालवणार, राष्ट्रवादीचं पुढचं भवितव्य कोण ठरवणार याच्याच वरनं 2 गट होते. एक गट हा शरद पवारांचा जो सुप्रिया सुळेंबरोबर होता तोही आपण पाहिला आणि दुसरा गट म्हणजे जो अजित पवारांबरोबर होता आणि त्या गटात नसणारे नेते सुद्धा आज अजित पवारांबरोबर आहे आणि प्रफुल्ल पटेल सोबत त्यांच्या आहेत. याच सगळ्या पवारांबद्दल बोलत असताना रोहित पवार जे अजूनपर्यंत कुठेही दिसले नव्हते ते शरद पवारांच्या पत्रकार परिषदेत आहेत. शरद पवार आज पुण्यात असल्याचं समजतं आणि त्यांच्यासोबत रोहित पवार आहेत. त्याच्यामुळे पवार कुटुंबियातच, कारण आजपर्यंत जर राजकारण पाहिलं तर कुटुंबामध्ये फूट पडणं, कुटुंबामध्ये राजकारण निर्माण करणं हे काम राष्ट्रवादीने केलंय. अगदी मुंडे असतील, ठाकरे असतील, ही जी मोठी घराणी आपण पाहतोय त्यातला जो एखादा व्यक्ती असेल हा कुठेतरी राष्ट्रवादीशी जवळीक असलेला किंवा राष्ट्रवादी पक्षात गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. कदाचित फडणवीसांनी पवारांचीच खेळी अवलंबली असेल आणि पवारांच्याच घरात फूट पडली असेल. नक्कीच विनायक, आता शरद पवारांची प्रेस तिथं सुरू झालेली आहे. त्या प्रेसमध्ये ते काय बोलणार आहेत हे महत्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं अजित पवारांनी दावा केलाय की राष्ट्रवादी पक्ष म्हणूनच आम्ही लढणार आहोत, चिन्हावर लढणार आहोत, त्यावर आता शरद पवार काय म्हणणार आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मात्र आता वरिष्ठांचा पाठिंबा असं वक्तव्य सुद्धा किंवा वरिष्ठांशी चर्चा झाली आणि नंतरच निर्णय घेतलाय असं अजित पवार म्हणाले होते. तर आता हा वरिष्ठांचा पाठिंबा खरंच आहे का हे आताच्या पत्रकार परिषदेमधून स्पष्ट होणार आहे. या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असेल. पण विनायक, आता राज ठाकरेंचा तू उल्लेख केलेला आहेस, त्यांचं ट्विट सुद्धा माझ्या समोर आहे, ते पाहूयात. ते काय म्हणतायत. आज महाराष्ट्राचा सिंहासन सिनेमातील शेवटच्या दृश्यातील दिगू टिप्पणी झाला. उद्धव ठाकरेंचं ओझं शरद पवारांना उतरवायचं होतं, त्याचा पहिला अंक आज पार पडला. पवारांची म्हणजेच राष्ट्रवादीची पहिली टीम सत्तेच्या दिशेनं रवाना झाली. यथावकाश दुसरी टीम पण सत्तेच्या सोपानापासून रुजू होईलच. तसंही महाराष्ट्र भाजपला शिंदेंना दिलं जाणारं म्हणजे अवास्तव, महत्व रुचत नव्हतंच, त्यावर अनायसे उतारा शोधला. हे महत्वाचं वाक्य त्यांनी त्यात नमूद केलंय. त्यात पुढे ते म्हणतात, यात देशासमोर चित्र काय उभं राहतंय तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा झालेला चिखल. ज्या राज्यानं देशाचं प्रबोधन केलं त्या राज्याचं राजकारण इतक्या खालच्या स्तरावर गेलंय हे पाहून जीव तुटतोय आणि महाराष्ट्राच्या पुढे अजून काय काय वाढून ठेवलंय हा विचार करून मनात धस होतं. बाकी महाराष्ट्रातील जनता बेसावत आणि सोशिक आहे याची खात्री असल्यामुळेच या सगळ्यांचे सत्तेच्या सिंहासनासाठीचे खेळ असेच सुरू राहणार आहेत. येत्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील जनता सत्तेचं हे किळसवाणं राजकारण बंद पाडणार आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. राज ठाकरेंचं हे ट्विट आहे. शरद पवारांची प्रेस सुरू झालेली आहे, मात्र यावर आपण चर्चा करणार आहोत. ज्यावेळी शिंदे फडणवीस सरकार आलं होतं तेव्हा मात्र राज ठाकरेंनी याला एक पाठिंबा दिला होता, उघडपणे पाठिंबा दिला होता, अभिनंदन केलं होतं. त्यांनी असंही म्हटलं होतं की वरिष्ठांचा निर्णय ऐकून उपमुख्यमंत्री पद फडणवीसांनी स्वीकारलं आणि त्यांनी कौतुक केलं होतं. त्यानंतर वेळोवेळी शिंदे फडणवीस सरकार आणि राज ठाकरे एकत्र दिसताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र पुन्हा एकदा राज ठाकरेंनी आताच्या या घटनेवर राष्ट्रवादी अजित पवारांचं भाजप बरोबर जाणं कुठेतरी वाटतं राज ठाकरेंना पटलेलं नाही आणि राजकारणातल्या या ज्या घडामोडी घडत आहेत त्यावर सुद्धा त्यांनी टीका केल्याचं आपल्याला यातून पाहायला मिळतंय. या सगळ्याकडे कसं पाहतोस विनायक? नक्कीच राज ठाकरे हे असं एक आपल्या राज्यातलं व्यक्तिमत्व आहे की जे परखड बोलतात आणि स्पष्ट बोलतात. त्यांच्या भूमिका या स्पष्ट असतात. जसा तू उल्लेख केला की हिंदुत्ववादी सरकार
राज्यात आल्यानंतर अगदी स्वतःचा भाऊ मुख्यमंत्री होता, पण ते पायउतार झाल्यानंतर सुद्धा शिंदेंचं असेल, फडणवीसांचं असेल, राज ठाकरेंनी कौतुक केलं होतं. कौतुक करताना राज ठाकरे दिसले होते. पण आज जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल होतोय, हा जो उल्लेख राज ठाकरे करतायत ते खरंच या जनसामान्यांच्या भावना आहेत, ह्या एकट्या राज ठाकरेंच्या भावना नाही आहेत. कारण मगाशी जी काही ट्विट्स असतील, फेसबुकवरच्या पोस्ट असतील, सोशल मीडियावर जे काही प्रत्येक मतदार ज्यांच्यामुळे हे सगळे राजकीय नेते आज आमदार झालेत, खासदार झालेत, आज मंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालेत, त्या प्रत्येकाचीच भावना ही राज ठाकरेंच्या या ट्विटमधनं, त्यांच्या ह्या पोस्टमधनं आपल्याला जाणवते आणि दिसून येते. आणि कारण जे पक्ष एकमेकांच्या नेहमी विरोधात बोलत असतात किंवा एकमेकांच्या भूमिकांना ज्यांचा विरोध असतो, फक्त सत्तेसाठी हे सगळेजण एकत्र येतात आणि हाच संदर्भ धरत पुलोत सरकारची आठवण ही फडणवीसांनी करून दिली. आणि ही जी परंपरा आहे ती शरद पवारांनीच महाराष्ट्रात आणली असं कुठेतरी देवेंद्र फडणवीस आहेत हे दाखवून देत होते, जनतेला सांगत होते की हे काही शिंदेंचं बंड किंवा शिंदेंनी केलेलं स्थापन केलेलं हे सरकार हे काही महाराष्ट्राला नवीन नाहीये. याच्या आधी सुद्धा ज्यावेळी काँग्रेसमध्ये 2 गट निर्माण झाले होते, इंदिरा काँग्रेस आणि वसंतराव, आणि जे सगळा गट झाला होता, शरद पवार त्यांच्यासोबत होते आणि त्याच नेत्यांच्या बरोबर असणारे शरद पवार 40 आमदार घेऊन बाहेर पडले, पुलतचं सरकार त्यांनी स्थापन केलं. ह्या सगळ्यांचा उल्लेख देवेंद्र फडणवीस करत असताना जे शरद पवारांनी केलं तेच आम्ही केलं. त्यांनी केली तर ती मुत्सद्देगिरी किंवा राजकीय डावपेच, आणि जर तो शिंदेने किंवा भाजपने केला तर ती गद्दारी किंवा अशा पद्धतीनं फडणवीस बोलले होते. आणि हे सगळं पाहता सर्वसामान्यांच्या भावना काय आहेत ही जाणून घेणं गरजेचं आहे. कारण अनेक प्रश्न राज्याच्या समोर आहेत, अनेक प्रश्न सर्वसामान्यांच्या आजही सुटलेले नाही आहेत. ज्या नेत्यांना त्यांनी विश्वासानं निवडून दिलं, ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यासाठी अहोरात्र काम केलं, आज त्यांना काय वाटत असेल यांच्या मनाचा, त्यांच्या भावनांचा विचार हे आमदार, हे नेते मंडळी करत असतील की नाही. कारण याच्या सगळ्याच गोष्टी बघितल्या तर राज ठाकरेंचं एक म्हणणं यातनं पटतंय की महाराष्ट्राच्या राजकारणाचा पूर्णपणे चिखल झालेला आहे. येत्या काळात हे 3 पक्ष आता एकत्र लढणार आहेत का, बरोबर, की पुन्हा तुम्ही निवडणुकीच्या वेळी वेगवेगळे लढणार आणि पुन्हा एकत्र येणार. त्याच्यामुळे ही केवळ जनतेची फसवणूक होते. जनता विश्वासानं एखाद्या पक्षाला, एखाद्या नेत्याला निवडून देते. त्याच्यामुळे भविष्यात जनता सुद्धा या राजकीय पक्षांना मतदान करताना नक्कीच विचार करेल. आणि त्याच्याचमुळे या सगळ्या राजकीय नेत्यांमुळे BRS सारखा एखाद्या दुसऱ्या राज्यातला पक्ष आपल्याकडे येतो काय, त्याच्यात आपल्या इथले नेते जातात काय, आणि तो पक्ष आपल्या राज्यात पाय रोवायला सुरुवात करतो काय, असेच काहीशे पक्ष, अशाच काहीशा संघटना ह्या येत्या भविष्य काळात आपल्या राज्यात आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येकजण आपला पाय रोवण्याचा प्रयत्न करेल. अस्थिर सरकारच यामुळे महाराष्ट्राला पुढे मिळत राहतील आणि या 5 वर्षात जे झालं तेच पुढच्या 5 वर्षात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे लोकांकडे पर्यायच राहिलेला नाही. ज्या ज्या पक्षांना त्यांनी मतदान केलं, यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान केलं ते नको म्हणून भाजपला केलं, पण परिस्थिती बदललेली नाही, परिस्थिती तीच राहिलेली आहे. आणि आज मतदान नेमकं कोणाला केलं ही मतदारालाही आठवत नाही. कदाचित ज्या आमदाराने कुठल्या पक्षातनं आपली आमदारकी लढवली हे जरी त्यांना ठाऊक असेल आजच्या क्षणाला, तर पण खूप ते महत्त्वाचं असेल किंवा त्यातच सगळं काही भरून येईल असं म्हणायला हरकत नाही. शरद पवारांची पत्रकार परिषद सुद्धा सुरू झाली आहे, ती आपण पाहणार आहोत. कारण शरद पवारांची पत्रकार परिषद आज खूप महत्त्वाची आहे. कारण राष्ट्रवादीचे ते अध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी पक्ष सुद्धा हा काँग्रेसमधनं फुटूनच निर्माण झालेला पक्ष आहे. त्याच्यामुळे आज अजित पवार ज्यावेळी त्या पक्षावर दावा करतायत किंवा त्या चिन्हावर दावा करतायत, त्याच्यावेळी शरद पवारांची भूमिका काय असणार आहे हे पाहावं लागेल. वर्षभरापूर्वी कदाचित या सगळ्याचा अभ्यास हा झालेला आहे. शिंदेंच्या बंडामुळे कायदा कानून किंवा त्यातल्या पळवाटा ह्या सगळ्या स्पष्ट झालेल्या आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की गृहपाठ शिंदेनी करून ठेवलाय. त्याच्यामुळे आता फक्त अजित पवारांना परीक्षाच द्यायची आहेत. ज्या चुका शिंदेंच्या काळात झाल्या त्या आता अजित पवारांना करायच्या नाही आहेत. त्याच्यामुळे हेही पाहणं गरजेचं आहे. आणि मुळात शरद पवार जर ह्या संपूर्ण विरोधात असतील तर शरद पवार ही अशी व्यक्ती आहे
की आतापर्यंत शरद पवारांना सोडून गेलेले साधारण 30 ते 40 आमदार होते, त्यातला एकही निवडून आला नव्हता. हा इतिहास आहे. अगदी संपूर्ण महाराष्ट्र ज्या छत्रपती घराण्याला मानतो त्या छत्रपती घराण्याचे वंशज उदयनराजे भोसले सुद्धा आपण पराभूत होताना पाहिले. मान गादीला पण मत राष्ट्रवादीला अशा पद्धतीचा प्रचार जो आहे तो तिथले खासदार आहेत त्यांनी केला होता. अगदी ते सुद्धा शरद पवारांचे खूप चांगले मित्र, राज्यपाल पण राहिले होते. त्याच्यामुळे शरद पवारांनी जर ठरवलं तर या जे आता राष्ट्रवादीचे आमदार म्हणून भाजप आणि शिंदेसोबत गेलेत ते पुन्हा निवडून येतील का? अगदी अजित पवार सुद्धा बारामतीतनं पुन्हा निवडून येतील का हेही पाहावं लागेल. कारण ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की अजित पवारांनी आपल्यासोबत पुणे जिल्हा असेल, पुणे जिल्ह्याच्या लागून असलेले इतर जिल्हे असतील, त्या ठिकाणचे जे आमदार आहेत ते आपल्या विचारांचे आणलेले आहेत, आपल्या सोबतचे आणलेले आहेत. मग निलेश लंके असतील किंवा इतर त्यांचे आमदार असतील, आज ते सगळेच त्यांच्यासोबत दिसत आहेत. अगदी अमोल मिटकरी असतील, ही सगळी नवी जी राष्ट्रवादीतली फळी आहे ती त्यांच्यासोबत आहे. अगदी आपल्या कोकणातला विचार करायचा झाला तर शेखर निकम, पुन्हा आपल्या अदिती तटकरे, ही सगळी मंडळी जी कोकणातले राष्ट्रवादीचे आमदार आहेत ते सुद्धा अजित पवारांसोबत आहेत. म्हणजे नवी पिढी ही अजित पवारांबरोबर आहे. जुनी पिढी ही आपल्या शरद पवारांबरोबर होती, पण प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ ही मंडळी जेव्हा अजित पवारांच्या बाजूला दिसतात त्याच्यामुळे एक शंका हे निर्माण करणारीच आहे पूर्णपणे. आणि जसं एक विधान समोर येत आहे जे शरद पवारांचं की जे घडलं त्याची मला चिंता नाहीये. शरद पवार एवढे निर्धास्त आहेत म्हणजे शरद पवारांचं काहीतरी ठरलेलं आहे. ज्यावेळी अजित पवार आज म्हणजे जसं तू मगाशी म्हटलं ते की असंही म्हणत होते की काही आमदार आहेत ते माझ्या संपर्कात आहेत, हेही ते म्हणतात. पुढे ते असं म्हणतात या घडलेल्या प्रकाराची मला कल्पना नव्हती. त्यानंतर ते असंही म्हणतात की आजचा प्रकार माझ्यासाठी नवाही नाहीये आणि थोडक्यात त्यांनी अजित पवारांनी बंड केलं असे सुतोवाच केलेले आहेत. बरोबर. आणि ते असं म्हणत होते की काही काळापूर्वी म्हणजे 6 तारखेला आम्ही बैठक घेणार होतो आणि त्यापूर्वीच हा निर्णय काही लोकांनी घेतलाय असं वक्तव्य आहे. म्हणजे पहिल्या वक्तव्याचा आणि दुसऱ्या शेवटच्या वक्तव्याचा काहीही संदर्भ लागत नाहीये. सगळीकडे फक्त गोंधळ वाटतोय त्यांच्या वक्तव्यांमध्ये, क्लिअर काही दिसत नाहीये. नक्कीच मी मगाशी जे म्हटलं ना की पवारांनी मुंडे, ठाकरे किंवा अजूनही बरीच घराणी आहेत, प्रत्येकाचं उदाहरण आपण नाही देऊ शकत, पण आज कदाचित फडणवीसांनी ते पवारांच्या बाबतीत केलं असेल असं म्हणायला हरकत नाही. कारण जसं पवार उल्लेख करतात त्या सगळ्या गोष्टींचा किंवा अजित पवारांचा हे बंडच आहे हे अप्रत्यक्षरित्या ते सांगतात. किंवा उद्या गुरुपौर्णिमा सुद्धा आहेत आणि यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती दर्शनाला जाणार असं सांगतात. तर नक्कीच आजच्या क्षणाला अगदी त्यांचं वय सुद्धा डिपेंड करतं. 82 वर्ष त्या व्यक्तीला झालेली आहेत आणि तरी सुद्धा ना कुठला उत्साह कमी झालेला आहे, ना राजकारणातला त्यांचं लक्ष कमी झालेलं आहे. आजही तीच जिद्द आपल्याला पाहायला मिळते. ते ही गोष्ट आपल्यासाठी नवीन नाही हेच सांगतात. म्हणजे काहीतरी शरद पवारांचं ठरलेलं असेल, पुढची पिढी किंवा पुढची टीम दुसरी फळी तयार असेल. जर निवडणुका मध्यावधी लागल्या किंवा येत्या काळात लागल्या तर शरद पवारांचाही प्लॅन ठरलेला असेल. पण जसं अजित पवारांनी चिन्हावर किंवा पक्षावर आपल्यासोबत असल्याचं सांगितलं, आपल्या कार्याध्यक्षांना शेजारी ते घेऊन बसले, हे पाहता भविष्यात 2 राष्ट्रवादी दिसतील का हेही पाहावं लागेल. शरद पवारांचं लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये त्यांनी याबद्दल म्हटलं होतं की अजित पवारांनी आपली संमती असं सांगून आमदारांना पहाटेच्या शपथवेळीच्या वेळी नेलं होतं. आज सुद्धा अजित पवारांनी तेच केलंय की आणखीन काही वेगळं आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. कदाचित प्रफुल्ल पटेलांना अजित पवारांकडनं किंवा शरद पवारांचीच या संपूर्ण गोष्टीला सहमती आहे अशा पद्धतीचं कुठेतरी मेसेज गेला असेल आणि नंतर त्यांच्या जर गैरसमज दूर होऊन मागच्या वेळी जे घडलं ते जर पुन्हा घडणार असेल तर अशाही शक्यता आहेत. पण हे सगळं पाहता, मागचा एक अनुभव पाहता, मागे एकदा सगळे पळून गेलेलेच होते सगळे नेते, सगळे राष्ट्रवादीतले पदाधिकारी. अशा पुन्हा एकदा ही रिस्क ते नेते मंडळी घेतील का ही शंका निर्माण होते. कारण आज 9 मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे, 9 आमदारांनी त्या ठिकाणी मंत्रिमंडळात ते अजित पवारांबरोबर दाखल झालेले आहेत आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष येऊन अजित पवारांच्या बाजूला बसतायत. यात खूप काही आहे. नक्कीच जे शिवसेनेसोबत झालं तेच कदाचित राष्ट्रवादीसोबत होऊ शकेल.
पुढच्या वर्षभराच्या काळात पक्षचिन्ह असेल, पक्ष कोणाचा असेल याच्यावर, म्हणजे जसे 2 काँग्रेस झाली होती, एक शरद पवार काँग्रेस आणि एक अजित पवार काँग्रेस, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, असंही होऊ शकतं. त्यामुळे हे सगळं पाहता येणारा काळ हाच याच्यावर एक उत्तर देणार आहे, किंवा शरद पवारांची आजची पत्रकार परिषद हेच याच्यावर जास्त प्रमाणात आपल्याला सांगणार आहे. त्यांची पत्रकार परिषद आपण पाहणार आहोत, ती आपल्या दर्शकांना दाखवणार आहोत. पण येणाऱ्या काळात जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा मतदार मात्र नक्की विचार करतील, कारण मागच्या 5 वर्षात सगळेच सत्तेत येऊन गेले, सगळ्यांनीच आश्वासनं दिली. ज्यांना निवडून दिला तो आपल्या विचारांशी ठाम नाही राहिला, तो आपल्या पक्षाची ठाम नाही राहिला किंवा नीतिमत्तेशी ठाम नाही राहिला. त्याच्यामुळे येत्या काळात खूप काही राजकारण ढवळलेलं पाहायला मिळेल. आणि एक महत्त्वाचं म्हणजे मगाशी जसं आमच्या संदीपजींना आपण तो प्रश्न केलेला, पण ह्या सगळ्या गोष्टी ते राहून गेलं की पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद ते अगदी विधानसभा ते लोकसभा ह्या सगळ्या इलेक्शन आता व्हायच्या आहेत. आरक्षणामुळे या सगळ्या इलेक्शन ह्या रखडलेल्या आहेत. प्रशासक सर्व ठिकाणी बसलेले आहेत. लोकांची कामं ही स्थानिक पातळीवरची आज होत नाहीयेत. त्याच्यामुळे येत्या काळात कशा पद्धतीनं हे पक्ष सामोरे जात आहेत, कारण 2 शिवसेना आपल्याला आता मतदान पेटीवर दिसणार आहेत. भाजप असेल, कदाचित 2 राष्ट्रवादी दिसतील, काँग्रेस दिसेल, मनसे आहे, BRS सारखा पक्ष येतोय. असं अनेक पक्ष मतदान यंत्रावर असणारा असताना काही जण अपक्ष पण राहणार आहे. त्याच्यामुळे मतदार काय ठरवणार, मतदार आता कोणाला संधी देणार, कारण ज्यांना संधी दिली त्यांनी त्या संधीचं वाटोळच केलं असं जनतेच्या एकंदरीत ट्विटमधनं किंवा त्यांच्या भावना जे आज सोशल मीडियावर ज्या निर्भीडपणे ते व्यक्त करतायत, कोणालाही न घाबरता, कारण कुठल्याही पक्षाची संदर्भात नसणारे लोक सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहतो. आणि एक मोठी बातमी येते की राष्ट्रवादीच्या बॅनरवरच्या ज्यांनी आज शपथ घेतली त्यांच्या तोंडाला काळं फासलंय. मागच्या वेळी सुद्धा अजित पवार जेव्हा गेले तेव्हा अजित पवारांविरुद्ध घोषणाबाजी करताना जितेंद्र आव्हाड पुढे होते, पण तेच अजित पवार जेव्हा सोबत आले तेव्हा सगळे एकत्र पाहायला मिळाले. त्याच्यामुळे ह्या घडामोडी घडणार आहेत. 50 खोक्यांचं जे झालं किंवा खोके म्हणून जे हिणवत होते ते आता शिंदेसोबत आहेत, भाजप सोबत आहेत. त्याच्यामुळे उरलेली राष्ट्रवादी जी शरद पवारांसोबत आहेत ते आता अजित पवारांना खोके म्हणणार का, अजित पवारांनी किती खोके घेतलेत ह्याच्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलनं करणार का, हे पाहावं लागेल. कारण अचानक असं काय झालं की अजित पवार भाजप सोबत आणि शिवसेनेसोबत गेले हे कळत नाहीये. कदाचित एखादा पेनड्राईव्ह, कदाचित एखादी फाईल ह्याच्या मागे असू शकते, किंवा पक्षांतर्गत जी काही कुरबुरी चालली होती, किंवा अजित पवारांची वाढती महत्वाकांक्षा. कारण हे सगळं पाहता महत्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादीचं जे मुंबईतलं भवन आहे तिथे स्वतः जितेंद्र आव्हाड पोहोचलेले आहेत आणि जिथे काळं फासलेलं आहे त्या पोस्टरनं. कारण हा उद्रेक आता आपल्याला आपल्या जिल्ह्यापर्यंत, आपल्या कोकणात सुद्धा दिसणार आहे. एकीकडे अभित नाईक जे आपल्या संपूर्ण जिल्ह्यात राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आहेत, हे स्वाभिमानच्या म्हणजेच राणेंच्या सोबतीनं त्यावेळी निवडून आलेले आहेत, एकत्र राहून आलेले आहेत. तेच राणे आज भाजपात आहेत. त्याच्यामुळे राणेंसोबत असलेलं आपल्या मतदारसंघापुरती किंवा जिल्हापुरतीचं सख्य राष्ट्रवादी नेहमीच जपत आलेली आहे. त्याच्यामुळे आता ज्यावेळी अजित पवार भाजपसोबत गेले, त्याच्यामुळे भाजप, राणे, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी सगळीच नेते मंडळी आता एकत्र होणार आहेत. विनायक राऊत, वैभव नाईक अशी मंडळी फक्त आता आपल्याला विरोधात दिसणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या राजकारणाचा जो परिणाम आहे तो जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदांवर खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यावेळी हे पक्ष असेच एकत्र राहणार आहेत महायुती म्हणून की वेगवेगळे लढणार आहेत. आणि त्यावेळीचं जरी सोडलं तरी विधानसभा आणि लोकसभा दूर नाही आहेत, घोडं मैदान जवळ आहे. त्यावेळी हे पक्ष काय करणार आहेत, त्यावेळी कुठल्या तोंडानं लोकांकडे मतं मागायला जाणार आहेत हे पाहावं लागेल. जुईली अगदी बरोबर. शरद पवारांच्या पत्रकार परिषदेतले अनेक महत्वाचे मुद्दे समोर येत आहे. ही पत्रकार परिषदेत त्यांनी महत्वाच्या मुद्द्यांना हात घातलेला आहे आणि ते असं म्हणतात की अजित पवारांनी जो विरोधी पक्षनेते पदाचा जो राजीनामा दिला त्याबद्दलची आपल्याला काहीच माहिती नव्हती आणि आता हे काय घडलं त्याचं मला काही पडलेलं नाहीये. जरी त्यांनी दावा केला असला तरी मी लोकांमध्ये जाणार आणि त्यांच्याशी संपर्कात राहणार. दुसरं असं ते म्हणतात की मोदींनी राष्ट्रवादीवर भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. राष्ट्रवादी भ्रष्टाचारी हेच त्यांनी आता खोडून काढलेलं आहे. त्यांच्या मंत्र्यांना शपथ दिलेली आहे.
तर आता नेमकं काय? आणि ते असंही म्हणतात की अजित पवारांशी कोणतीही चर्चा झालेली नाहीये आपली, हे फार महत्वाचं विधान आहे. त्याबरोबर त्यांनी तटकरे आणि पटेल यांच्यावर सुद्धा आरोप केलेले आहेत, त्यांनी जबाबदारी पार पडलेली नाही. आजचा प्रकार माझ्यासाठी नवा नाही असं सुद्धा ते म्हणतात. अनेक महत्वाचे मुद्दे केलेले आहेत, उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे आता शरद पवार काय निर्णय घेताय हे पाहायचं आहे. त्याचबरोबर ते असं म्हणतात की काही जे सहकारी आहेत ते माझ्या संपर्कात आहेत आणि ते कधीही आपल्यासोबत येऊ शकतात, अशा पद्धतीची विधानं ही शरद पवारांनी केलेली आहे. विनायक, आणखीन एक महत्वाचं विधान, शपथविधीपूर्वी फक्त भुजबळांशी माझं बोलणं झालं, हे महत्वाचं विधान आहे. आता काय होणार आहे? आणि आपण नंतर पाहिलं की भुजबळ सुद्धा अजित पवारांच्या सोबत प्रेसमध्ये बसलेले होते. पटेल आणि शपथच त्यांनी घेतली म्हणजे अजित पवारांनंतर. बरोबर विनायक, हे सगळं पाहता थोडंसं कुठेतरी अंतर्गत राजकारण वेगळं आहे असंच दिसतं. अजित पवार जाणार आहेत हे शरद पवारांसारख्या व्यक्तीला न कळणं हे तेवढंसं सोपं नाही. उल्लेख किंवा दाखला जर द्यायचा झाला तर शरद पवारांच्याच पुस्तकाचा मी आत्मचरित्राचा पुन्हा एकदा देतो. त्याच पुस्तकात उद्धव ठाकरेंबद्दल बोलताना ते म्हणाले होते की पक्षातल्या नेत्यांबद्दल किंवा पक्षात घडणाऱ्या घडामोडींबद्दल माहिती घेण्यास किंवा जाणून घेण्यास उद्धव ठाकरे कमी पडले असं जे शरद पवार म्हणतात, ती चूक शरद पवार का करतील? शरद पवारांचा 82 वर्षाचा एकंदरीत प्रवासात जवळजवळ 60 वर्ष राजकारणाचा अनुभव असलेला माणूस जे आपल्या आत्मचरित्रातनं उद्धव ठाकरेंबद्दल लिहितो, ती चूक शरद पवार का करतील हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. शरद पवार जरी सांगत असले अजित पवारांशी त्यांचा काही संपर्क झालेला नाही किंवा इतरही कोणाशी झालेला नाही, फक्त भुजबळांशी झाला, म्हणजे शरद पवारांना हे समजलं होतं की शपथविधी होणार आहे किंवा याबाबतच्या आतापर्यंतच्या चर्चा पाहिल्या तर अजित पवार काही पहिल्यांदाच भाजपसोबत गेलेले नाहीयेत. याआधी सुद्धा ते भाजपसोबत गेले, त्याच्यामुळे कदाचित पक्षाची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली नव्हती. उद्या प्रदेशाध्यक्षपद दिल्यानंतर आज जे झालं ते भविष्यात झालं असतं, त्याचमुळे कदाचित अजित पवारांना प्रदेशाध्यक्षपद जे पक्षातलं एक महत्वाचं पद असतं ते दिलं जात नव्हतं आणि शेवटी जे व्हायचं होतं ते झालं. पण शरद पवारांच्या बोलण्यातनं काही गोष्टी ह्या स्पष्ट खरंच होत नाहीयेत. कारण जे शरद पवार संपूर्ण देशाच्या राजकारणातले एक अभ्यासू नेतृत्व आहेत अनेकांसाठी, अगदी नरेंद्र मोदींसाठी सुद्धा शरद पवार एक आदराचं स्थान आहे. कारण अनेक वेळा जेव्हा आपण पाहिलं शरद पवार आणि नरेंद्र मोदी भेटतात त्यावेळी त्यांची चर्चा होते किंवा आजही नरेंद्र मोदी शरद पवारांचं तेवढाच पक्षीय राजकारण किंवा इतर राजकारण वेगळं, पण एक राजकीय नेता म्हणून नेहमीच आदर करताना किंवा त्यांच्या मुत्सद्दीगिरी असेल, त्यांचं राजकारण असेल आणि ज्या पद्धतीनं त्यांनी महाराष्ट्रात आपलं एक स्थान निर्माण केलं हे पाहता हे कुठेतरी समजून येत नाहीये की हा प्रकार नेमका का झाला. आणि जसं त्यांनी म्हटलं की उद्या ते जाणार आहेत यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर नतमस्तक होणार आहे. एक उद्याचा महत्वाचा दिवस आहे गुरुपौर्णिमेचा आणि एक भावनिक कुठेतरी शरद पवारांनी साधी कार्यकर्त्यांना दिल्यानंतर त्यांच्या पक्षांतर्गत आपण पाहतो अगदी प्रफुल्ल पटेलांपासनं अगदी अजित पवारांपासनं जे बडे नेते आज भाजप आणि शिवसेनेच्या सरकारसोबत गेलेत त्यांच्या तोंडाला राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते काळं फासतात. त्याच्यामुळे पक्षात आलवेल नाही हेही स्पष्ट होतंय किंवा तटकरे पटेलांनी जबाबदारी पार पडली नाही हे जे म्हटलं. पटेलांबद्दल जे शरद पवार बोलतात ते पटेल शरद पवारांचे विश्वासू सहकारी होते, आतापर्यंत राहिलेले आहेत. त्यामुळे ह्या काही गोष्टी पटण्यासारख्या नाही आहेत. दुसरीकडे दिलीप वळसे पाटलांसारखा माणूस जो स्वीय सहाय्यक होता शरद पवारांचा, तो ज्यावेळी जातो मग शरद पवारांना माहीत नसेल असं होणं आणि हे शरद पवारांनी सांगणं हे कितपत पटण्यासारखं आहे हे समजू शकत नाहीये. कारण जे कोणाला कळत नाही ते शरद पवारांना कळतं. त्यामुळे शरद पवारांच्या ह्या सगळ्या विधानांवरनं नक्कीच शंका आणि संशयाची सुई पुन्हा एकदा त्यांच्याचकडे जाते. आणि राज ठाकरेंनी जे म्हटलं की एक टीम गेली दुसरी टीम लवकरच येईल, कारण राजकीय परिस्थितीचा फायदा घेणं आणि आपलं हित साधणं जे शरद पवारांना आजवर जमलंय हे आतापर्यंत महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कोणाला जमलेलं नाहीये. त्याच्यामुळे हे सगळं पाहता भविष्यात पवार कुटुंबात नेमकी आता दरी पडणार आहे का? कारण पवार कुटुंब खूप मोठं कुटुंब आहे, खूप मोठा परिवार आहे आणि जसं आणि राजकारणात कायमच या
कुटुंबाच्या भोवतीच केंद्रबिंदू ठरलेला असतो बरोबर. आणि महाराष्ट्राचं राजकारण या कुटुंबाभोवतीच फिरतंय आपण पाहतोय. आता महाविकास आघाडीचंच घे विनायक, बरोबर. त्यावेळी सुद्धा पवार केंद्रबिंदू होते. त्यानंतर जेव्हा राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न होता की म्हणजे अध्यक्ष कोण असावा, तरी सुद्धा त्यावर अनेकांनी टीका टिप्पणी केली. म्हणजे अगदी भाजपचे प्रवक्ते असतील असे सगळेच त्यावर बोलले होते. त्यामुळे बरोबर. पवार कुटुंब किती महत्वाचं आहे आणि त्यांचं राजकारण किती महत्वाचं ठरतं संपूर्ण राज्यासाठी, हे फार महत्वाचं ठरतंय. नक्कीच. एक मगाशी तू म्हटलं तसं शरद पवारांनी जे म्हटलं की राष्ट्रवादी हा भ्रष्टाचारी लोकांचा पक्ष आहे असं मोदी म्हणाले होते, आणि आज त्याच मंत्र्यांना किंवा त्याच नेत्यांना शपथविधी दिल्यामुळे हे जे आरोप आहेत ते पूर्णपणे त्यांच्यावरनं नाहीसे झालेत का, किंवा अशा पद्धतीचं एक विधान त्यांनी केलं. नक्कीच मागच्या वेळी पण पाहिलं तर अजित पवार जेव्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला गेले होते, सिंचन घोटाळा जो अजित पवारांच्या मागे जी अनेक वर्षापासून फाईल लागली होती ती फाईल क्लोज झाली होती. भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये अजित पवार धुवून निघाले होते आणि शरद पवारांनी संधी साधत अजित पवारांची जो काही सगळा त्यांच्यावर लागलेला डाग होता तो पुसून टाकला होता. आज 9 मंत्री राष्ट्रवादीचे ज्यांनी शपथ घेतली आहे ते गेलेत, स्वतः अजित पवार गेलेत. कदाचित जो मोदींनी आरोप केला तो पुसण्यासाठीच शरद पवारांनी एक खेळी केली आहे काही, किंवा अजून काही केलं आहे काही पाहावं लागेल आणि स्पष्ट होईल काही तासांमध्ये, काही वेळातच. कारण शरद पवारांनी बऱ्यापैकी पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिलीत किंवा आपली भूमिका ही मांडलेली आहे. किंवा ईडीच्या चौकशीमुळे काही आमदार हे आपल्याला सोडून गेले असं पवारांनी म्हटलं. आणि ईडीच्या बद्दल बोलायचं झालं तर मागच्या वर्षभरामध्ये जे शिवसेनेचे काही आमदार आहेत किंवा राष्ट्रवादीचे जे बडे नेते आहेत त्यांच्या मागे ईडीची पीडा ही लागलेली आपण पाहिली. अनेक नोटिसा त्यांना आल्या, अनेक वेळा त्यांच्या घरादारांवर ईडी चालून गेली आणि त्यांची मुलं बाळं सुद्धा अगदी प्रेससमोर येऊन अश्रू ढाळताना आपण पाहिलं. त्याच्यामुळे कदाचित हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे ही जी नावं आहेत ती कदाचित ईडीच्या चौकशीमुळे भाजपसोबत आणि शिंदेसोबत गेली असतील असं पवारांच्या त्या विधानातनं स्पष्ट होतंय. पण उर्वरित सगळ्यांबद्दलही ते बोलतात. काही जणांचं आधीपासूनच ठरलेलं की भाजप आणि शिंदेसोबत जायचं, कारण ही चर्चा आजचीच नाहीये. ही अनेक गेले 6 महिने आपण पाहतोय. ज्यावेळीपासनं शिंदेच्या अपात्रतेचा विषय येतोय, ज्या 16 आमदारांचा विषय येतोय, तेव्हापासनं भाजपचा प्लॅन बी म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं, अजित पवारांच्या आमदारांकडे पाहिलं जातं. उद्या पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट आपल्या राज्यात लागू नये आणि सरकार स्थिर राहावं याच्यासाठीच भाजपने कदाचित तो प्लॅन केला होता आणि आज तो सक्सेस होतोय. आणि राज ठाकरेंनी जे म्हटलं की एकनाथ शिंदेचं वाढतं नाव, वाढती त्यांना मिळणारी लोकप्रियता ही पाहता 2025 नंतर सुद्धा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहावे अशी काहीशी भावना लोकांमधनं येते, कार्यकर्त्यांमधनं नाही लोकांमधनं येते. वारीच्या माध्यमातून आपण ते पाहिलं. महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं घडलं की एक मुख्यमंत्री पंढरपूरला अगदी वारीच्या आदल्या दिवशी जातो, तिथल्या वारकऱ्यांच्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत किंवा जीवनावश्यक गोष्टी आहेत त्यांची पाहणी करतो, त्यांच्या समस्या जाणून घेतो. हे आपण पहिल्यांदाच पाहिलं. अगदी एक धोरणात्मक निर्णय असा झाला की अगदी महापूजा सुरू असताना दर्शन कुठेही थांबलं नव्हतं. हे सगळं पाहता किंवा एकनाथ शिंदेचं टाइम लिमिट पेक्षा काम करणं हे पाहता एकनाथ शिंदेची लोकप्रियता नक्कीच वाढत चालली होती. अगदी मागच्या जाहिरातीतनं ती स्पष्ट झाली होती. काही ठाण्यामध्ये किंवा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि शिंदेमध्ये, मग शिंदेचा सुपुत्र श्रीकांत शिंदे असतील यांच्यात उडणारे खटके पण आपण पाहिले होते. त्याच्यामुळे कदाचित शिंदेचं महत्त्व थोडंफार कमी करण्यासाठी सुद्धा भाजपनं अजित पवार नावाचं एक शस्त्र आपल्यासोबत ठेवलंय. आणि येत्या निवडणुका असतील किंवा येत्या सगळ्या लोकसभा विधानसभेच्या काळात अजित पवार आणि या सगळ्यांचं बोलणं किंवा त्यांचा प्लॅन ठरू शकतो. पण यात अजून एक प्रतिक्रिया जाणून घेणं, त्यांची प्रतिक्रिया येणं पण तेवढंच गरजेचं आहे. किंवा त्याच्याकडेही जे लक्ष लागलं ते म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडे. कारण
महाविकास आघाडीचं काय होणार हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. आजच एक सर्वे आला होता. त्या सर्वेमधनं ज्या 45हून अधिक खासदारकीच्या जागा आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक मतदान हे भाजप आणि शिवसेनेला आणि त्याच्या खालोखाल जर मतदान कोणाला झालं असेल एक साधारण 45% पेक्षा जास्त, भाजपला साधारण 47% पेक्षा जास्त असं आणि बाकी इतर. पण भाजपच्या जागा जास्त होत्या तुलनेत महाविकास आघाडीच्या, पण महाविकास आघाडीला जास्त जागा दिसत होत्या. आज अजित पवारांसोबत हा गट गेल्यामुळं महाविकास आघाडीची ताकद नक्कीच कमी झालेली आहे. आणि आता महाविकास आघाडीचं काय, महाविकास आघाडीचं नेतृत्व आता कोण करणार? कारण अजित पवारांमुळे एक सगळ्या आमदारांचं नेतृत्व ते करत होते, विधान सभेचे ते विरोधी पक्ष नेते होते आणि त्यामुळे सगळ्या आमदारांवर त्यांचा वचकही होता. महाविकास आघाडी म्हणून त्या पद्धतीनं कामही करत होते. पण आता अध्यक्ष बदलणार आहेत किंवा महाविकास आघाडी कमकुवत झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण जर 2 राष्ट्रवादी झाल्या तर राष्ट्रवादीत राहणारे आमदार किती आहेत हे बघावं लागेल. जे शरद पवारांबरोबर राहणार आहेत, अजित पवारांबरोबर राहणार आहेत ती किती आहेत तेही पाहावं लागेल. पण शिवसेनेची जी परिस्थिती झाली की 40 आमदार हे एकनाथ शिंदेबरोबर गेले आणि उर्वरित जे आमदार आहेत ते उद्धव ठाकरेंबरोबर राहिले. त्याच्यामुळे विरोधी पक्षनेते पद हे राष्ट्रवादीकडनं गेल्यातच जमा आहे असं म्हणायला विनायक, शरद पवार असं म्हणतात की मविया म्हणूनच आम्ही एकत्र काम करणार आहोत. मात्र आता अजित पवार आणि त्यांचा गट हा पूर्णपणे भाजपकडे गेलेला आहे. आता इकडे शिवसेनेचे काही मोजके आमदार, राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवारांबरोबर असलेले काही मोजके आमदार आणि दुसरीकडे आपण बघतोय तर काँग्रेसचे जी संपूर्ण टीम आहे ती एकत्र आहे. मात्र यावरून पूर्णपणे विरोधी पक्षनेतेपदाचं काम चालू शकत नाही किंवा या सगळ्यांना तोडीस तोड उत्तर देऊ शकत नाही. कारण आपण पाहिलं होतं की अजित पवारांची अभ्यासाची पद्धत, त्यांना माहिती असली, त्यांची माहितीपूर्ण बोलण्याची पद्धत जे आपण पाहिलं होतं ते फार वेगळी होती. आणि ज्या पद्धतीनं ते पक्षा म्हणजे ज्या सत्ताधाऱ्यांना धारेवर धरत होते किंवा एखाद्या सत्ताधारी ज्या पक्षानं जेव्हा विरोधी पक्षावर टीका केली जायची तेव्हा अजित पवार स्वतःहून पुढे येऊन त्यावर टीका टिप्पणी करायची, त्यांची तोंड गप्प करायची आपली पद्धत, त्यांची पद्धत आपल्याला माहिती होती. आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादीचे अनेक नेते मंडळी त्यांच्या सोबत होती. मात्र आता ती परिस्थिती राहिलेली नाहीये. त्यामुळे आगामी काळात आणखीन विरोधी पक्षाची ज्या अडचणी असतील त्या वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. याकडे कसं पाहतोयस? नक्कीच मविया एकत्र आहे असं शरद पवार म्हणत आहेत. त्याचमुळे उद्धव ठाकरेंची आता प्रतिक्रिया येणं हे तेवढंच गरजेचं आहे. उद्धव ठाकरेंच्या प्रतिक्रियेबरोबरच काँग्रेसची आता नेमकी काय भूमिका राहणार आहे? कारण मध्यंतरी आपण पाहिलं तर काँग्रेसमधला सुद्धा एक गट हा भाजपच्या संपर्कात होता. मिशन लोटस जे भाजपचं आहे किंवा ऑपरेशन लोटस जे भाजपचं आहे त्याच्या माध्यमातून अनेक राज्यांमध्ये अशा पद्धतीचं ऑपरेशन त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं ऑपरेशन लोटस जर झालं तर मग सगळ्याच पक्षांचं सरकार महाराष्ट्रात पुन्हा दिसेल हे तेवढंच आहे. आणि शरद पवार जरी आता म्हणत असले की महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र राहणार आहोत, पण संजय राऊतांचं वक्तव्य पण आपल्याला ध्यानात घेणं गरजेचं आहे की महाविकास आघाडी ही काही काळापुरतीचीच संकल्पना आहे किंवा गोष्ट आहे असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे पुढे नेतृत्व कोण करणार आहे हे पाहावं लागेल. जसे मोर्चे किंवा जशा पद्धतीनं आंदोलनं ही आदित्य ठाकरेंनी या 40 आमदारांच्या मतदारसंघात जात आंदोलनं केली होती, त्यांच्या विरोधात निदर्शनं केली होती, तशीच निदर्शनं आता राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीतले शरद पवारांबरोबरचे कार्यकर्ते पदाधिकारी करणार का हे पाहावं लागेल. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादीची नवीन टीम दिसेल असं शरद पवार म्हणतात. आणि मगाशी जसं मी उल्लेख केला की 40 आमदार शरद पवारांना जेव्हा सोडून गेले होते त्यावेळी शरद पवारांना सोडून गेलेला एकही आमदार निवडून आला नव्हता. आज अजित पवार हा त्यांचाच सख्खा पुतण्या आहे, ते सुद्धा बारामतीतनंच आमदार आहेत. आणि अशा वेळी महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांमध्ये सर्वाधिक लीड घेऊन साधारण 1 ते 1.5 लाखाचं लीड घेऊन निवडून येणारे अजित पवार आहेत. त्याच्यामुळे अजित पवारांना पर्याय कोण देणार शरद पवार हे पाहावं लागेल. जर 2 गट पडले तर, आणि पडल्यात ते जमाच आहेत कारण आता शरद पवारांनी ज्या पद्धतीनं आपली भूमिका मांडलेली आहे त्यामुळे अजित पवारांच्या विरोधात पवार कोणाला उतरवणार? आपल्या लेखीला, कारण त्या सुद्धा तिथनंच खासदार आहेत आणि त्यांना मोठं मताधिक्य हे अजित पवारांच्या माध्यमातून दिलं गेलं. मागच्या वेळी आपण पाहिलं तर सुप्रिया सुळेंना
कोंडीत धरण्यासाठी किंवा शरद पवारांना अडकवून ठेवण्यासाठी भाजपनं पूर्ण ताकद ही बारामती लोकसभा मतदारसंघावर पण लावली होती. धनंजय गोपीनाथ मुंडे असताना त्यात थोडंफार यश सुद्धा भाजपला मिळालं होतं, पण काही कारणास्तव त्यांना ते शक्य नाही झालं. पण हे सगळं पाहता आज भाजप सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्याच्या खालोखाल शिंदेचा पक्ष आहे आणि आता अजित पवार अशी 3 मोठे नेते जे मुख्यमंत्री पदासाठी पात्र असलेले, मुख्यमंत्री पद सांभाळलेले किंवा उपमुख्यमंत्री पदावर अजित पवार आहेत, अशा तिघांचं इंजिन एकत्र आलंय. ड्रायव्हर सीट मात्र एकच आहे आणि ड्रायव्हर 3 आहेत. त्याच्यामुळे आता सीट वाढवल्या जातात अजून की कसं काय पुढचं येणाऱ्या काळात हे सरकार चालतं हेही पाहावं लागेल. कारण 2 उपमुख्यमंत्री ऑलरेडी आता झालेले आहेत. जरी शिंदे मुख्यमंत्री असले तरी DCMच फडणवीसच सगळं चालवतात असं म्हटलं जायचं. आता फडणवीसांच्या जोडीला अजित पवार आलेत, त्यामुळे शिंदेचा माईक 2 खंड ओढला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. जो फडणवीसांनी ओढलेला तो कदाचित अजित पवार सुद्धा ओढताना पाहायला मिळतील की नाही ही एक शक्यता त्यामुळे निर्माण झाली आहे. पण या संपूर्ण परिस्थितीकडे पाहता या परिस्थितीवर काय भाष्य करावं हाच एक प्रश्न पडलेला आहे. याबद्दल काय बोलावं, म्हणजे फक्त हसण्यापलीकडे अजून काही राहिलेलंच नाहीये. बोलून किंवा काही सांगून याच्यावर काही परिणामही होणार नाहीये. ना कुठला नीतिमत्ता त्यांनी जपलेली आहे, ना पक्षाचा कुठला विचार जपलेला आहे. फक्त कारण एकच, सत्ता कारण एवढंच यातनं दिसतंय. आणि सत्ता कारणाबरोबरच आपल्यावर असलेल्या आरोपातनं वॉशिंग मशीनमधनं धुवून मोकळं व्हायचं, आपल्यावरच्या सगळ्या फाईल क्लोज करून घ्यायचा हा एक उद्देश सुद्धा या निमित्तानं दिसतो. कारण जे छगन भुजबळ साधारणतः 1.5 वर्ष जेलमध्ये होते, बरोबर, शिक्षेस पात्र ठरले होते भाजप शिवसेनेच्या काळात, आज तेच छगन भुजबळ जाऊन बसलेत शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये. आणि ज्या छगन भुजबळांनी बाळासाहेबांना अटक केली होती, आज त्या शिवसेनेला जो बाळासाहेबांचा विचार घेऊन जपणारी, बाळासाहेबांचा विचार जपणारी जी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, आज त्यांना छगन भुजबळांचे विचार पटणार आहेत का? छगन भुजबळ मंत्री झाल्यानंतर त्यांच्याशी त्यांचं जमणार आहे का हेही पाहावं लागेल. कारण याच छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंना अटक केली होती. उद्धव ठाकरेंबद्दल त्यावेळी बोलताना हीच काही मंडळी बोलत होती. त्याच्यामुळे आता या सगळ्या राजकीय प्रवक्त्यांना थोडासा अभ्यास जास्त करावा लागेल. कारण बोलताना अगदी बरोबर. आता शरद पवारांची प्रेस संपलेली आहे आणि त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. शरद पवार असं म्हणतात, राष्ट्रवादी भ्रष्टाचारी या आरोपातून भाजपनेच मुक्त केलंय. कारण त्यांनी शपथ दिलेली आहे. 6 तारीखला राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक बोलावली होती, मात्र त्यापूर्वीच, त्या अगोदरच काही सहकाऱ्यांनी आधीच वेगळी भूमिका घेतली. त्यानंतर ते पुढे म्हणतात की किती लोकांनी वेगळी भूमिका घेतली हे 2-3 दिवसात समोर येईल. आणि आजचा प्रकार माझ्यासाठी नवा नाहीये. अजित पवारांनी बंड केल्याचा सुतोवाच त्यांनी या पत्रकार परिषदेतून दिलेले आहे. पुढे ते असं म्हणतात की काही सहकारी हे माझ्या संपर्कात आहेत आणि जे घडलं त्याची मला अजिबात चिंता नाहीये. पक्षावर दावा केला तरीही मी लोकांमध्ये जाईन असं ते म्हणतात. आणि ते पुढे असं म्हणतात की विरोधी पक्ष नेतेपदाचा अजित पवारांनी राजीनामा दिला याची मला अजिबात कल्पना नव्हती आणि हे मला आता कळलं. ते पुढे असं म्हणतात की आधी जे सोडून गेले ते पराभूत झालेले होते, ते निवडून आले नाहीयेत आणि आता माझा लोकांवर पूर्णपणे विश्वास आहे. नव्यानं मी पक्ष बांधणी करणार असं सुद्धा पवार म्हणालेले आहेत. ते पुढे असं म्हणतात की तटकरे आणि पटेल यांनी आपली जी जबाबदारी आहे ती योग्य प्रकारे पार पाडलेली नाहीये. त्यामुळे आपल्या नेत्यांशी बोलून, म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्यांशी बोलून त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करायची हे सुद्धा आपण ठरवणार आहोत. त्यामुळे लवकरच या 2 नेत्यांवर कारवाई होण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र त्यांनी अजित पवारांवर काय कारवाई करणार हे मात्र सांगितलेलं नाहीये किंवा त्याबद्दलचा काही उल्लेख केलेला नाहीये. पुढे ते असं म्हणतात की पक्षाचं काय होणार याची मला चिंता नाहीये, यापेक्षा आमच्याकडून जे गेलेले आहेत आता मला त्यांची चिंता सतावतीये. आणि त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम करणार, यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही एकत्र राहणार आहोत. उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आम्ही एकत्र आहोत असं सुद्धा ते म्हणालेले आहे. आणि
ते असं म्हणाले आहेत की या सगळ्याचं श्रेय हे मोदींना द्यायला हवं. ईडीच्या चौकशीमुळे काही आमदार अस्वस्थ झाले होते आणि त्यानंतर मोदींनी जे वक्तव्य केलं होतं, राष्ट्रवादीवर भ्रष्टाचाराचा आरोप लावला होता, सिंचन घोटाळ्याचा आरोप लावला होता, त्यामुळे या आमदारांची चिंता आणखीनच वाढली होती. पुढे ते असं म्हणतात की आम्ही आता न्यायालयात जाणार नाही आहोत. खरं तर शिवसेना जेव्हा फुटली होती किंवा शिंदेंनी बंड केलं होतं त्यावेळी लगेचच पुढच्या कारवायांना सुरुवात झालेली होती आणि त्याबरोबर शिवसेना म्हणजेच ठाकरे गट हा लगेचच गेला होता. आणि पुढे ते असं म्हणतात की आम्ही न्यायालयात जाणार नाही, आम्ही जनतेत जाणार आणि जनतेत जाऊन आम्ही मतं मागणार आहोत. आणि पुढे ते असं म्हणतात की उद्धव ठाकरेंशी सुद्धा या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि आगामी काळात एनसीपीची म्हणजेच राष्ट्रवादीची नवी टीम आपल्याला बघायला मिळेल. आणि ते पुढे असं म्हणतात की अजित पवारांबद्दलचा त्यांना प्रश्न विचारला गेला होता की अजित पवारांनी असं म्हटलं होतं की वरिष्ठांना आम्ही सांगितलं होतं, वरिष्ठांना कल्पना दिली होती, त्यावर मात्र शरद पवारांनी टोला लगावलेला आहे, त्यांचे वरिष्ठ वेगळे असतील अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या वक्तव्यावर शरद पवार यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढे असं म्हणतात की कोणीही जे काही असेल त्यांच्याशी संवाद झालेला नाहीये, शपथविधीनंतरचा कोणाशीही संवाद झालेला नाहीये आणि त्यामुळे सरकारचं भविष्य सांगायला मी ज्योतिष नाही आणि जे मुख्यमंत्री पदाची आस लावून बसले होते त्यांची मात्र चिंता लागलेली आहे. त्यामुळे एकंदरीत त्यांनी महाविकास म्हणजे जे शिंदेंबरोबर होते आणि ज्यांना मंत्रिपद मिळाली नाही आहेत ते अगोदरपासूनच नाराज होते, त्यात आता राष्ट्रवादीच्या नेत्यांची काही एंट्री झालेली आहे, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा शरद पवारांनी भाष्य केलेलं आहे. विनायक, शरद पवारांनी स्पष्टपणे सांगितले की आम्ही न्यायालयात आता जाणार नाही आहोत. नक्कीच न्यायालयात जरी जाणार नाही म्हणून सांगितलं असलं तरी शरद पवारांनी सांगितलं की आपण लोकांमध्ये जाणार आहोत. जे उद्धव ठाकरेंनी किंवा त्यांच्या शिवसेनेने केलं ते शरद पवार करण्यात इंटरेस्टेड नाही. काय होणार आहे हे त्यांना माहिती आहे किंवा त्यांनी स्पष्ट सांगितलं की विधानसभा अध्यक्षांकडनं अपात्रतेच्या निर्णयाची पुढच्या निवडणुकीपर्यंत आपल्याला अपेक्षाच नाहीये, हे शरद पवारांनी सरळच सांगून टाकलंय. त्याच्यामुळे हे सगळं पाहता शरद पवार कुठेतरी जनतेत जाण्यासाठी उत्सुक आहेत, पण जनतेत जायला आता 2025चीच निवडणुकांची वाट आपल्याला पाहावी लागणार, 2024च्या निवडणुकांची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. आणि एकंदरीत सगळं पाहता शरद पवारांनी तयारी केलेली आहे, बी टीम शरद पवारांची रेडी आहे. यातनं एक गोष्ट ही स्पष्ट होते की राष्ट्रवादी 2 झालेले आहेत. आता घड्याळ कोणाकडे आणि राष्ट्रवादी नाव कोणाकडे, जी परिस्थिती शिवसेनेची झाली तीच राष्ट्रवादीची होणार का हे पण आता येत्या काळात पाहावं लागेल. कारण शरद पवार म्हणतायत की आपण कोर्टात जाणार नाही, मग निवडणूक आयोग कोणता निर्णय घेणार आहे? कारण मागच्या वेळी निवडणूक आयोगाने जो पक्ष आहे किंवा पक्षचिन्ह आहे ते शिंदेकडे दिलं होतं, तशीच काहीची परिस्थिती राष्ट्रवादीत दिसून येईल का? कारण सगळे फॉर्म्स असतील, सगळ्या गोष्टी असतील, एवढं करून सुद्धा शिवसेना आहे ती शिंदेकडेच राहिली होती बहुमतामुळे. त्याच्यामुळे जर अजित पवारांकडे बहुमत असेल पक्षातलं तर नक्कीच पक्ष आणि पक्षचिन्ह त्यांच्यासोबत राहील. मग शरद पवार पुढे काय निर्णय घेणार, जनतेत काय म्हणून जाणार, की महाविकास आघाडी म्हणून वेगळ्या पद्धतीनं एखादा प्रयोग ते राबवणार हे पाहावं लागेल. पण यात सगळ्या गोष्टीत पाहता घड्याळ चिन्हाला काही होणार नाही असं वक्तव्य ते करतायत किंवा घड्याळ चिन्ह आपल्याकडेच राहणार असं त्यांच्याकडनं त्यांच्या वक्तव्यातनं किंवा त्यांच्या बोलण्यातनं जाणवत आहे. पण अजित पवार सांगतात की आपण घड्याळावर रडणार. त्यामुळे हे सगळं पाहता आत्ता ज्या गोष्टींबद्दल आपण काहीच सांगू शकत नाही. ज्या चुका मागच्या वर्षभरात झाल्यात त्या चुका कदाचित दोघंही सुधारत असतील आणि त्या चुका ते पुन्हा करणार नाही. त्याचे जे काही परिणाम झालेत, वर्षभर पूर्ण प्रकरण हे असंच राहिलं, त्यात सरकारने वर्ष पूर्ण केलं, एका मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, दुसऱ्या मंत्रिमंडळाचा मात्र व्हायचा होता. आस लावून बसलेले अनेक आमदार गुडघ्याला बाशिंग लावून होते. अचानक मात्र अजित पवार आले आणि येताना 9 जणांना घेऊन आले. त्याच्यामुळे शरद पवारांनी जसं म्हटलं की ज्यांनी आस लावून बसले होते आता त्यांचं काय, हा खरा प्रश्न या निमित्त नाही. कारण बच्चू कडू असतील, संजय शिरसाट असतील, हे उघडपणे नाराजी व्यक्त करताना आपल्याला याआधी पाहायला मिळाले किंवा शिवसेनेतल्या काही आमदारांना डच्चू मिळणार आहे अशाही काही बातम्या समोर येत होत्या. आणि हा जो शपथविधी आहे हा अगदी काही दिवसात होणार होता, राज्यमंत्री निवडले जाणार होते. त्याच्यामुळे आता जम्बो सरकार स्थापन झालेलं आहे. तर जम्बो सरकारचं जम्बो मंत्रिमंडळ होणार आहे की नॅनो होणार आहे? कारण भाजप
मंत्रिमंडळ लहान ठेवण्यावरच जास्त त्यांचं भर आपण पाहतो, केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं असेल. पण राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे मंत्रिमंडळ मोठं असतं, लवाजमा मोठा असतो, अनेक मंत्री असतात. बरोबर भाजप आणि शिवसेनेची वेगळी भूमिका आहे. त्याच्यामुळे आता भाजप यावर कोणता तोडगा काढतं की काँग्रेसचा पॅटर्न भाजप राबवतं महाराष्ट्रात आणि जम्बो सरकारचं जम्बो मंत्रिमंडळ तयार करतं. कारण 2 उपमुख्यमंत्री ऑलरेडी झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्री एकच आहेत. उरलेल्या मंत्रिमंडळाचा जो विस्तार जो रखडलेला आहे, ज्या शिवसेना आणि भाजपचे आमदार ज्या दिवसाकडे आस लावून बसले होते त्यांचं होण्याआधी अजित पवारांचंच झालं. त्याच्यामुळे तो खरा मुद्दा आज चर्चेला येईल. आणि ह्या आमदारांचं आता पुढे काय होणार, जे बाशिंग लावून होते ते आता नाराज होणार का? कारण काही बातम्या अशाही येत आहेत की स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा या गोष्टीमुळे नाराज आहेत. त्याच्यामुळे येत्या काळातच सगळं काही स्पष्ट होईल. नक्कीच विनायक, आता आपल्याला पाहावं लागेल की नेमकं आता राज्याच्या राजकारणात काय घडतंय, पुढची राष्ट्रवादीची भूमिका काय असेल. मात्र आपण संपूर्ण दिवसातली आताच्या घडीची मोठी बातमी होती ती म्हणजेच अजित पवारांनी बंड केलं आणि त्यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये ते सामील झालेले आहेत. त्यामुळे आता पुढे त्यांची भूमिका काय असेल, हे शिंदे फडणवीस सरकार नेमकं कसं चालणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याचबरोबर शरद पवार हे काय कारवाई करतात ते सुद्धा पाहायचं आहे. मात्र आता पाहिलं तर शिवसेनेबरोबर आता राष्ट्रवादीत सुद्धा फूट पडलेली आहे आणि याचे परिणाम आगामी काळात कसे उमटणार आहेत. पुढच्या अनेक निवडणुका प्रलंबित आहेत. आता अगदी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि त्याचबरोबर अनेक छोट्या मोठ्या निवडणुका आहेत आणि भविष्यात येणाऱ्या 2024च्या निवडणुका याच्यासाठी या सगळ्याचे परिणाम काय उमटणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मात्र या सगळ्यात आपण पाहिलं तर आता मात्र राष्ट्रवादीकडून आंदोलन सुरू झालेलं आहे. कार्यकर्ते भडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादीचे नेते गेले, त्यांच्या बॅनरवर आता काळं लावण्याचा सुद्धा प्रकार घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे ही परिस्थिती आणखीन चिघळणार का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मात्र आणखीन एक महत्वाची अपडेट येते ती म्हणजे जितेंद्र आव्हाड यांची प्रतोदपदी निवड झालेली आहे. पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी त्यांची निवड झालेली आहे आणि विरोधी पक्षनेते म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्याकडे धुरा गेलेली आहे. विरोधी पक्षनेतेपदी जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आताच्या घडीची मोठी अपडेट समोर आलेली आहे. नुकतीच शरद पवारांची प्रेस झाली आणि त्यानंतर आता जितेंद्र आव्हाड यांच्याकडे ही जी धुरा आलेली आहे विरोधी पक्षनेते पदाची ती आपल्याला पाहायला मिळते. मात्र जर पाहिलं तर आता काँग्रेस यावर काय भूमिका घेणार ते सुद्धा पाहायचं आहे. कारण आता काँग्रेसकडे मोठं संख्याबळ आहे आणि त्यामुळे पुढे काय घडतंय, आता महाविकास आघाडीत यामुळे धुसफूस निर्माण होते का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मात्र या निमित्तानं अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायचे आहेत. विनायक, धन्यवाद. तू या सगळ्या प्रकारावर चर्चा केलीस, माहिती दिलीस, त्याबद्दल तुझेही आभार. मात्र आता प्रश्न हे निर्माण होत आहेत की अपात्रतेचा निर्णय आल्यावर शिंदेचं काय होणार, त्यांच्या अपात्रतेची टांगती तलवार आहे त्या आमदारांचं नेमकं काय होणार आहे. त्याबरोबर आता विरोधी पक्षनेते पदाचा जो प्रश्न होता तो मात्र सुटलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याकडे ही धुरा आलेली आहे. तर दुसरं, राष्ट्रवादीची परिस्थिती शिवसेनेप्रमाणे होणार का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. शरद पवार यांनी जरी म्हटलं की आम्ही न्यायालयात जाणार नाही, तरी सुद्धा बंड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे राष्ट्रवादीचं भविष्य काय आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्यामुळे आता मंत्रिमंडळ विस्तार हा कशा पद्धतीनं केला जाणार आहे, कारण अगोदरच शिंदेबरोबर जे शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झालेले होते ते नाराज होते. मात्र ते आता भूमिका काय घेणार आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्यामुळे अजित पवार त्याबरोबर जे मंत्रिमंडळात गेले, तर जे पक्षाची भूमिका सोडून मंत्रिमंडळात गेले त्यांच्यावर कारवाई होणार. मात्र नेमकं काय होणार, नेमकी कारवाई काय शरद पवार यांच्यावर करणार याचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जरी आता शरद पवारांनी महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करणार आहे, तरी सुद्धा या महाविकास आघाडीचं भविष्य काय असणार आहे या सगळ्यांकडे आपलं लक्ष असणारच आहे. आता इथंच थांबतोय आपण. मात्र या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.